पुन्हा एकदा मी महेश कांबळी. आज आपण शिकणार आहोत नंबर अँड कॅरेक्टर रिप्रेझेंटेशन. हे जे मॉड्यूल आहे हे तुमच्या कम्प्युटर ऑर्गनायझेशन अँड डिझाईन या सब्जेक्ट मध्ये चॅप्टर आहे किंवा सेक्शन आहे. दोज हु डू नॉट अंडरस्टँड मराठी, फॉर दॅम दीज नोट्स आर इन इंग्लिश, सो यू कॅन व्हेरी वेल रीड दॅम इफ यू डोंट अंडरस्टँड मराठी अँड ट्राय टू अंडरस्टँड. I have tried to make them very self-explanatory. If you want an audio lecture in English, please wait. I will be creating that lecture too. But time being, Marathi is my priority. So please bear with me. If you like this, then please follow me on Facebook, YouTube, and LinkedIn. तर ज्यांना कोणाला हे लेक्चर आवडेल त्यांनी कृपा करून मला फेसबुक, युट्यूब आणि लिंक्डइन वर फॉलो करा. चला तर शिकूया नंबर अँड कॅरेक्टर रिप्रेझेंटेशन. रिप्रेझेंटेशन ऑफ इन्फॉर्मेशन इन साइड अ कम्प्युटर. डिजिटल कम्प्युटर्स यूज बायनरी नंबर सिस्टम टू रिप्रेझेंट ऑल टाइप्स ऑफ इन्फॉर्मेशन इन साइड द कम्प्युटर्स फॉर फॉलोइंग रिझन्स. कम्प्युटर हॅज इलेक्ट्रॉनिक कंपोनेंट्स, राईट, विच इज अ पार्ट ऑफ डिजिटल कम्प्युटर्स अँड दे ऑपरेट इन बायनरी मोड. व्हॉट इज द मीनिंग ऑफ दॅट? दोज इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस have only two states or two values, either on off 01 high or low voltage or conducting non conducting. So there are only two possible values are available with that electronic device, and that is the one of the major reasons binary system is used to represent information inside the computer. The another reason for that is only two digits are to be handled, right? 0 and 1. In binary system there are only two digits, 0 and 1, instead of 10 digits like decimal system where 0 to 9. And because of only two digit handling, the design of computer or the electronic circuitry is very simple, cost is reduced, and the reliability of the computer is improved. And also, everything that can be done with decimal system is done using binary system. So these are the three major reasons why computer use binary number system to represent the entire information. आपल्याकडे वी हॅव 10 फिंगर्स आहेत, राईट, आपल्याला. तर हे 10 फिंगर्स असल्यामुळे नॅचरली आपण डेसिमल सिस्टम फॉलो केली होती पहिल्यापासून. पण ऍज अ ह्युमन बिईंग आपल्याला ते योग्य आहे. पण कम्प्युटरला जसं सांगितलं की देर आर ओनली टू स्टेट्स ऑफ इट्स इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस, त्याला 10 पॉसिबल परम्युटेशन कॉम्बिनेशन वापरता येत नाही, आणि म्हणून वापरता येत नाही असं नाही, वापरता येतात, पण ते फार कॉम्प्लिकेटेड होतं आणि त्याच्यामुळे बायनरी सिस्टम वापरली जाते. ओके, आता इन्फॉर्मेशन कशाची बनलेली असते? नंबर्स आणि अल्फा न्युमेरिक कॅरेक्टर्स म्हणजे तुमचे अल्फाबेट्स, मराठी अ आ इ ई, इंग्लिश मध्ये ए बी सी डी, नंबर्स 1 2 3 4, 1 2 3 4, राईट. सो एव्हरीथिंग रिटन, रेड, स्पोकन हॅज दीज नंबर्स, these alphabets, and the symbols like plus, minus, signs, percentage, dollar, jet we keyboard work pahata. Alright, so how numbers are represented? Number can be represented using any base, that is 1, 2, 3, 4, 5, 6, 7. But apan fakta donas base ite consider karna rao, 2 ani 10. Okay, so how numbers are represented using a base? Basically, suppose there are 5 digits in your number, so total number, total digit numbers is capital N, say, right? So every digit is given a position number from right to left, which starts from 0 to N minus 1. So if you have 5 digits, then rightmost digit is 0, then 1 2 3 4, total 5 digits are represented by 0 to 4, so that's your position number of a digit. And how values are calculated of every digit? The value of every digit is calculated as digit multiplied by base use raised to I, which is the position number of that digit. So exactly hai kasa ke tumhala actual example ghetlo ki samjhe. Okay, dusra karan jasa mi tumhala manalo apan fakta 2 ani 10 he donas base ghenar ahot, to tumhala ek mahatvachi goshta lakshat ghyaychi aithe asel. Suppose tumhi 3 digit vapart asal, राईट, तर आणि तुमचा बेस 10 असेल, तर 10 रेस टू 3
म्हणजेच 1000 परम्युटेशन कॉम्बिनेशन आर पॉसिबल ऑफ दोज थ्री डिजिट. पण तुम्ही जर दोन बेस घेतला तर 2 raised to 3 देर आर ओनली 8 पॉसिबल कॉम्बिनेशन ऑफ दोज थ्री डिजिट. समजलं का? सो दिस इज वन ऑफ द रिझन व्हाय डेसिमल नंबर सिस्टम इज नॉट युज. लेस नंबर ऑफ कॉम्बिनेशन ऑफ डिजिट. तुम्हाला नंबर ऑफ डिजिट जरी जास्त लागले तरी पॉसिबल परम्युटेशन कॉम्बिनेशन आर ऑलवेज लेस दॅन डेसिमल सिस्टम. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे व्हाय बायनरी नंबर आर युज. ओके, आता एक्झाम्पल घ्या नंबर 25. ओके, तर आता ह्या 25 मध्ये किती डिजिट आणि बेस 10 घेतला आपण, तर ह्या 25 मध्ये किती डिजिट आहेत तुमचे? दोन डिजिट आहेत. सो राईट मोस्ट डिजिट इज 0 अँड लेफ्ट डिजिट इज 1 पोझिशन. सो 0 पोझिशन अँड 1 पोझिशन. सो 25 ची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट केली जाते? 2 × 10⁻¹ त्याची पोझिशन आणि 5 × 10⁻¹ विच इज इक्वल टू 20 + 5. अशा तऱ्हे तुमचा डेसिमल नंबर व्हॅल्यू जनरेट करतो 25. ओके, आता बायनरी रिप्रेझेंटेशन बघू त्याचं. ह्याच नंबरचं बायनरी रिप्रेझेंटेशन आहे 11001. सो बेसिस 2. तर आता इथे किती डिजिट आहे? इथे तुमच्याकडे 5 डिजिट आहे. सो राईट मोस्ट डिजिट इज 0 एथ पोझिशन अँड लेफ्ट मोस्ट डिजिट इज युअर 4, राईट? सो नाव हाऊ दिस नंबर इज कॅल्क्युलेटर? 1 × 2⁴ + 1 × 2⁴ + 0 × 2⁴ + 0 × 2⁴ + 0 × 2⁴ + 1 + 1 × 2⁴. So now that comes to 16 + 8 + 0 + 1, which is equal to 25 base 10. But the very same 25 is represented in binary as 11001 base 2. समजलं का? तर अशा पद्धतीने नंबर सिस्टम मध्ये व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली जाते. ओके, आता हे जास्त महत्वाचं नाही आहे पण अकॅडमिक इंटरेस्ट साठी. आता सपोज तुम्हाला डिसेंबर नंबर दिलेला असेल तर त्याला बायनरी नंबर मध्ये कसं कन्वर्ट केलं जातं? तर ह्या स्टेप्स आहेत. लेफ्टला बघा, डिवाइड द डेसिमल नंबर बाय 2. रिमाइंडर ऑफ स्टेप 1 इज द एलएसबी ऑफ द न्यू बायनरी नंबर. डिवाइड द कोशंट ऑफ स्टेप 2 बाय 2. रिमाइंडर ऑफ स्टेप 3 इज द नेक्स्ट बिट ऑफ द न्यू बायनरी नंबर. त्याच्यानंतर पाचवी स्टेप, रिपीट द प्रोसेस अंटिल यू गेट कोशंट 0. द लास्ट रिमाइंडर इज द मोस्ट सिग्निफिकंट बिट ऑफ द बायनरी नंबर अँड arrange the number. Once everything is done, arrange the number from most significant bit to the least significant bit, that is from bottom to top. So let's take an example. 25 / 2, 12 × 2 = 24, right? But 25 + 2 = 1, remainder 1, quotient 12. So paha ikde tumhi ek minute mala highlighter tyacha. Okay, ata ite baghitlat na 12, 12 × 2 = 24, remainder 1 lihla. त्याच्यानंतर 12 2 भागलं, बेसक 12, रिमाइंडर 0. त्याच्यानंतर 6 2 भागलं, रिमाइंडर 0, बेत्रिक 6. त्याच्यानंतर 3 2 भागलं, रिमाइंडर आला तुमचा 1. 3 − 2 = 1. सो रिमाइंडर आला 1. आता 1 2 भागायचंय, 1 ने भागू शकतो का? नाही. 2 0, 2 × 0 = 0, 1 − 0, रिमाइंडर 1. क्वेश्चन तुमचा 0 आला. आता या ज्या रिमाइंडर तुम्ही जे लिहिलेले होते 1 किंवा 0, दोज आर युअर बिट्स अँड द नंबर फ्रॉम टॉप टू फ्रॉम बॉटम टू टॉप तुम्ही हा नंबर लिहायचा. आता इथे बॉटम पासून कसं जाणार वरती? 1 1 0 0 1. सो 1 1 0 0 1 इज युअर बायनरी रिप्रेझेंटेशन ऑफ 25. प्रिटी सिम्पल, बघून घ्या आणि वेगवेगळ्या नंबर वर ट्राय. ओके, आता जसं म्हणालो मी तसं, नुसतं नंबर असून चालतं का? नाही, तुम्हाला अल्फाबेट्स पण रिप्रेझेंट करायचे असतात, राईट? ते आधी आपण नंबर सिस्टम मध्ये सगळे नंबर बघितले, न्यूमेरिकल नंबर विच विल बी युज्ड इन अरिथमेटिक कॉम्प्युटेशन. बट व्हॉट अबाउट अल्फाबेट्स, राईट? सो इन कम्प्युटर बायनरी रिप्रेझेंटेशन ऑफ अल्फाबेट अल्फाबेट कॅरेक्टर इज डन बाय 3 वाईडली युज्ड कॅरेक्टर कोड्स. ऍक्च्युली नाव इट इज 4, नॉट 3. बीसीडी, ASCII, एफसीडी अँड युनिकोड. आता युनिकोड जास्त वापरत आहे का? एक्सप्लेन करतो. ओके, बेसिकली ह्याच्यामध्ये काय असतं, ही कुठलीही तुम्ही कोडिंग सिस्टम घेतली तर आपल्याला
ए मला नंबर मध्ये कन्वर्ट नाही करताय, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक अल्फाबेटला एक न्यूमरिक नंबर दिलेला आहे, त्याचा कोड दिलेला आहे. मग कम्प्युटर मध्ये जेव्हा तुम्ही ती बाईट किंवा ती सिरीज ऑफ बिट्स 1001 बिट जेव्हा तुम्ही कम्प्युटरकडे पाठवता, त्या तुम्ही त्याला सांगता हा नंबर असेल, हा नंबर आहे की हा रिस्पेक्टिव्ह युनिकोड किंवा ASCII कोड आहे कॅरेक्टर सेट, ठीक आहे ना. मग तो काय करतो, आता सपोज एक्झाम्पल घ्या 65 सो और 64, सो जर तुम्ही त्याला सांगितलं हा नंबर म्हणून घे, तर तो त्याच्याकडे 64 नंबर म्हणून बघतो. पण त्याला जर तुम्ही सांगितलं असेल की हा मी तुला ASCII कोड 64 पाठवलेला आहे, नॉट नंबर विच कॅन बी यूज इन मॅथमॅटिकल फॉर्मेशन, देन तो समजतो ओके दिस इज नॉट 64, दिस इज अल्फाबेट ए. आणि मग त्या कोडचं रिस्पेक्टिव्ह अल्फाबेट जे असेल, त्याची जी इमेज असेल ए ची, ती तो तुम्हाला दाखवतो किंवा अल्फाबेट म्हणून तो प्रिंट करतो, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, या सगळ्या कोडिंग सिस्टम मध्ये द बिट्स आर डिवायडेड इन टू टू सेट्स, ऑलराइट. द फर्स्ट सेट इज कॉल्ड झोन अँड द सेकंड सेट ऑफ बिट्स रिप्रेझेंट रनिंग सिक्वेन्शियल नंबर ऑर अ न्यूमेरिक नंबर. ओके, त्याचा अर्थ काय, ते ऍक्च्युअल टेबल पाहिल्यावर तुम्हाला नीट समजून जाईल. ओके, बी सी डी बायनरी कोडेड डेसिमल सिस्टम. दिस पर्टिक्युलर सिस्टम युजेस 6 बिट्स, 3 each फॉर झोन अँड 3 for numbers 0 to 7. आता ते कसे वापरले जातात ते तुम्हाला कोड टेबल मध्ये दाखवतो. ASCII मध्ये अमेरिकन स्टँडर्ड कोड ऑफ इन्फॉर्मेशन इंटरचेंज, दिस वॉज व्हेरी पॉप्युलर इनिशियली, बट इट वॉज एबल टू ओनली कम्युनिकेट इन इंग्लिश, नो अदर लँग्वेज. सो दॅट वॉज द ओनली ड्रॉबॅक ऑफ दिस सिस्टम, बट इट वॉज वाइडली यूज फॉर मेनी इयर्स. दिस वॉज यूज टिल कम्प्युटर wanted to use other languages like Marathi, Hindi, English. Okay, so till then ASCII was used. So there were two ASCII code sets, ASCII 7, ASCII 8. 7 bit, 3 plus 4 bits as I have given. Then 8 bits madhe 1 plus 3 plus 4 bits. Exactly te kashe compute karta? Apan tumhala purcha table madhe dakhavto. Tyachyanantar Unicode. Unicode is a universal character code. इट युज 16 to 32 bits. बघा आता बिट्स त्याच्या किती वाढलेले आहेत, वरती फक्त 8 bit वापरले आहे, इथे डबल किंवा चौपट बिट्स आहेत. सो मॅक्झिमम नंबर ऑफ कॅरेक्टर्स अँड सिम्बॉल्स कॅन बी रिप्रेझेंटेड बाय युनिकोड. दॅट इज द रिझन इट हॅज अबिलिटी टू रिप्रेझेंट चायनीज कॅरेक्टर्स, मराठी कॅरेक्टर्स, ऑल लँग्वेजेस इन द वर्ल्ड कॅन बी रिप्रेझेंटेड युझिंग युनिकोड. सो नाव डेज एव्हरीवेअर युनिकोड इज युज्ड. ऑलराईट, त्याच्यानंतर Epsilon. Now, the Epsilon system it is exactly same as ASCII, but the character arrangement was not sequential. It was very hard to find out what is the number of A and what is the number of Z. So, म्हणून ही Epsilon IBM वापरायचं, तर ती आता सिस्टम कोणी वापरत नाही. तर आता लेट सी कॅरेक्टर्स सेट कसे रिप्रेझेंट केले केले जातात. ओके, नाव दिस इज 7 and 8 bit ASCII code characters. आता मग मी तुम्हाला सांगितलं तसं, आता ASCII कॅरेक्टर 09. सो नाव रिमेंबर दिस 09 इज नॉट अ डिजिट 09 विच कॅन बी यूज इन अरिथमेटिक कम्प्युटेशन. दिस इज अ डिस्प्लेएबल कॅरेक्टर 09. सो इट इज अ अल्फा न्युमेरिक कॅरेक्टर. तर ते कसं रिप्रेझेंट केलं जातं ASCII मध्ये, तर त्याचा ASCII कोड आहे 48 to 57. ओके, तर त्याचे झोन कसे बनवले जातात, आपण ASCII 8 बघू, ASCII 7 बघूया नको. ASCII 8 मध्ये दिस नंबर इज रिटन एज 0011 विच इज अ झोन, आणि तो झोन जर तुम्ही कॅल्क्युलेट केला 8 बिट्स मध्ये, तर 5व्या आणि 4थ्या पोझिशनवर 11 आहे. सो दॅट कॅल्क्युलेशन इज 48. सो झोन कॅल्क्युलेशन 0011 इज फिक्स्ड. So for all these 0 to 9 numbers, 0011 is my zone, which is my first 4 characters, which represents decimal number 48. Okay, tachyanantarcha ja 4 bits hai, which represents the running sequential number 000 to 1001 or 0 to 9 numbers. Theek hai, digits tumhi manu shakta. Okay, ta ata how 0 is divided? 0 इज इक्वल टू त्याचा बायनरी ASCII 8 कोड झाला 0011000, 0011 इज 48,
ऑल फोर झिरोज बायनरीला डेसिमल मध्ये कन्वर्ट केलं तर त्याची व्हॅल्यू येते झिरो. सो 48 + 0 इज 48. नेक्स्ट कॅरेक्टर 1 इज 48 + 1 49. त्याच्यानंतर 9 इज 48 + 9 विच इज 57. सो 0 to 9 कॅरेक्टर्स आर रिप्रेझेंटेड बाय दीज ASCII codes, which is 48 to 57, and that 48 to 57s are written in binary as this. त्याच्यानंतर तुमचे अल्फाबेट A to O, त्यांचा कोड आहे 65 to 79, त्यांचा झोन आहे 0 100. सो ऑल A to A कॅरेक्टर्स बिट सेट स्टार्ट्स विथ 0 1 0 0, आणि त्याच्यानंतर 1 to 15 सिक्वेन्शियल नंबर्स. आणि ते 1 to 15 सिक्वेन्शियल नंबर आर नथिंग बट बिट मध्ये 0 0 1 2 1 1 1. सो ए इज 0 1 0 0 अँड 0 0 0 1, सो विच इज इक्वल टू 64 + 1 विच इज इक्वल टू 65. सेम वे बी इज 0 1 0 0 0 0 1 0 विच इज 64 + 2 विच इज इक्वल टू 66. सो ए स्टार्ट कॅपिटल ए इज 65 अँड देन कॅपिटल ओ इज 79. तसंच पी आणि झेड 80 to 90. तुम्ही हे टेबल बघून घ्या, मी आता तुम्हाला सगळं एक्सप्लेन करत नाही. सो दिस इज द वे इन कम्प्युटर ASCII कॅरेक्टर्स और युनिकोड कॅरेक्टर्स असतो. युनिकोड कॅरेक्टर्सचं कम्प्युटेशन थोडस वेगळं आहे, पण दिस इज द बेस. हा हा तुम्ही अंडरस्टँड केला आता पुरती तरी खूप खूप झालं. ओके, ते झालं आता नंबर रिप्रेझेंटेशन. त्याच्यानंतर अल्फाबेट रिप्रेझेंटेशन झालं. आता नुसते नंबर असून चालतं का? गणितामध्ये कम्प्युटरमध्ये तुम्हाला साइंड नंबर लागतात, म्हणजे नंबर तुमचा निगेटिव्ह पण असू शकतो आणि पॉझिटिव्ह पण असू शकतो. मग साइंड नंबर कसे रिप्रेझेंट केले जातात कम्प्युटर? ओके, आता ह्या ज्या बिट्स असतात त्या बिट्स मध्ये तुम्ही कसं समजायचं की हा निगेटिव्ह 5 लिहिलेला आहे की हा निगेटिव्ह हा पॉझिटिव्ह 5 लिहिलेला आहे, बरोबर ना? तर साइंड नंबर्स आर रिप्रेझेंटेड बाय 3 फॉर्म. Sign and magnitude format, one's complement format, and two's complement format. Okay, so these are the three formats widely used to represent sign numbers in computer. Okay, at hechamade he ji sagli format ahe tyachamade something called MSB, magashi varti apan baghitla, most significant bit of the given binary word. Mhanjes kay, tumcha binary word jar 5 digits cha asel तर तुमची राईट मोस्ट बिट जी आहे ती 0 पोझिशन आहे, दॅट इज कॉल्ड लिस्ट सिग्निफिकंट बिट. आणि तुमची लेफ्ट मोस्ट बिट आहे दॅट इज कॉल्ड मोस्ट सिग्निफिकंट बिट. समजलं का? तर आता तुमच्याकडे जर 5 डिजिट असतील तर 0 to 4, सो युअर 0th बिट इज लिस्ट सिग्निफिकंट बिट, अँड 4th बिट विच इज ऍक्च्युअली अ 5th डिजिट, दॅट 4th बिट इज कॉल्ड मोस्ट सिग्निफिकंट बिट. आणि ही मोस्ट सिग्निफिकंट बिट जी असते ती साइन म्हणून वापरली जाते. जर मोस्ट सिग्निफिकंट बिट जर 0 असेल तर त्या नंबरला पॉझिटिव्ह समजलं जातं, आणि मोस्ट सिग्निफिकंट बिट जर 1 असेल तर त्या नंबरला निगेटिव्ह समजलं जातं. समजलं की नाही? ओके, ऑलराईट. आता खाली आपण 32-bit वर्ड दिलेला आहे. तर या 32-bit मध्ये तुम्ही बघितला 0th पोझिशन ही जी बिट आहे ती तुमची LSB आहे, आणि ही 31st बिट आहे 0 to 31st, टेक्निकली 32nd. सो ही 31st बिट जी आहे ती तुमची मोस्ट सिग्निफिकंट बिट. आता इथे मोस्ट सिग्निफिकंट बिट 0 आहे म्हणून हा नंबर पॉझिटिव्ह आहे, आणि 0 to 30 हे त्याचा मॅग्निट्यूड आहे. त्याचा जो काही बायनरी कन्वर्जन करून तुम्ही त्याचं डेसिमल कन्वर्जन करून नंबर काढाल, that is your number. So it is a positive number. So this is the way 32-bit word or a number is represented. Okay, ata sign and magnitude system, very simple. Jasa mi sangitlo, negative value is obtained by changing the MSB from 0 to 1. Jar tumcha number ase, suppose +5 jo kai tyachi binary set ahe, tar tyala positive asel tar tumchi MSB 0 ase, tila tumhi 1 kela की तो नंबर ऑटोमॅटिकली निगेटिव्ह होतो, म्हणजे +5 - 5 होतो. व्हेरी सिम्पल. आता इथे आपण 4-bit वर्ड घेतलेले आहे. आता या 4-bit वर्ड मध्ये +5 इज रिप्रेझेंटेड बाय 0101, पहिली बिट जी आहे तुमची ती
झिरो आहे आणि उरलेल्या तीन बिट्स ज्या आहेत, कारण हा 4-bit वर्ड आहे राईट, तर तुमची फर्स्ट बीट जी आहे इकडून लेफ्ट ने जी फर्स्ट बीट आहे ती तुमची एमएसबी, तर ती झिरो आहे. 0101 इज प्लस 5, 101 इज प्लस 5, बिकॉज झिरो इज एमएसबी इज प्लस 5. बट त्या 101 च्या आधी 1 लावला म्हणून हा 5 निगेटिव्ह झाला. सो मायनस 5 इज रिप्रेझेंटेड बाय 1101 इन 4-bit वर्ड. ऑलराइट, प्रिटी सिंपल राईट. ओके, मग हे एवढं सिंपल रिप्रेझेंटेशन असताना हे दुसरे फर्स्ट कॉम्प्लिमेंट आणि टू कॉम्प्लिमेंटची गरज काय? एवढं साधं काम आहे हे. तर का? आय विल कम बॅक टू इट. ओके, तर बिफोर वी गो टू फर्स्ट कॉम्प्लिमेंट अँड सेकंड कॉम्प्लिमेंट, अंडरस्टँड व्हॉट इज द मीनिंग ऑफ कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंटिंग अ बिट म्हणजे फ्लिपिंग दॅट बिट. जर शून्य असेल ती तर ती 1 करायची, आणि जर ती बिट 1 असेल तर तिला 0 करायचं. That is called complement the bits. Samjhle ka? Alright. Tar ata apan pudcha dusra formats kade varu. Now, let us take an example of 4-bit word. So, the word length of this word is n, which is 4. MSB length is 1. And magnitude bits are n minus 1, 3. So, 4 word madhe Your first bit is MSB, and remaining 3 bits are your magnitude. So now, how do you convert a positive number to negative number using first complement system? Sign magnitude method, it was very easy. Pahili bit change keli, sampla ka. But first complement system madhe plus 5 to minus 5 kasa convert kela jato. Now, the first step is this. कॉम्प्लिमेंट द बिट्स. तर तुमच्या 5 इज 0101 राईट, नॉर्मल बायनरी सिस्टम मध्ये. त्या 0101 ला कॉम्प्लिमेंट केला म्हणजेच काय केलं? 0 1 केला, 1 0 केला, 0 1 केला, 1 0 केला. सो 0101 फॉरवर्ड बिकेम 1010. ऑल राईट, आता हे जे 3 बिटचं मॅग्निट्यूड आहे 010, हे 010 जे मॅग्निट्यूड आहे ते कॅल्क्युलेट केलं आणि त्याच्यातून 2^n-1 सबट्रॅक्ट केले. आता आपल्याकडे एन ची किंमत आहे 3 आणि आपला म्हणून 2^3 2^4^8 + 1 = 7. तर ते जे मॅग्निट्यूड येईल त्याच्यातून 7 वजा करायचे. तर त्याचा इफेक्ट काय होईल? आता बघा, आता हे 1010 आपली कॉम्प्लिमेंटेड बिट आहे, त्याच्यात पहिली एमएसबी आहे, मॅग्निट्यूड आहे 010. तर हे मॅग्निट्यूड आता रेग्युलर बायनरी मध्ये कन्वर्ट केलं, 0 × 2^2 प्लस 1 × 2^1 प्लस 0 × 2^0, सो मायनस 2^3 - 1. सो दिस बिकम्स 2 - 7 विच इज इक्वल टू -5. सो दिस इज अ मेथड ऑफ कन्वर्टिंग पॉझिटिव्ह नंबर इन टू निगेटिव्ह नंबर युझिंग फर्स्ट कॉम्प्लिमेंट. व्हॉट इज द ड्रॉबॅक ऑफ दिस? तुम्ही चार्ट मध्ये बघाल, जेव्हा फर्स्ट कॉम्प्लिमेंटने निगेटिव्ह नंबर कन्वर्ट केला जातो तेव्हा प्लस 0 आणि मायनस 0, 0 इज रिप्रेझेंटेड बाय 2-bit सेट्स. सो दॅट इज द बिगेस्ट ड्रॉबॅक, दॅट इज द रिझन फर्स्ट कॉम्प्लिमेंट बिकम्स कन्फ्युजिंग. ओके, आता सेकंड कॉम्प्लिमेंट सिस्टम राईट. नाउ सेकंड कॉम्प्लिमेंट सिस्टम ने पॉझिटिव्ह नंबर निगेटिव्ह नंबर कसा कन्वर्ट करायचा? सेम थिंग, पहिली स्टेप सेम, कॉम्प्लिमेंट द बिट्स. 0101 इज कॉम्प्लिमेंटेड टू 1010 आणि एकदा ती 1010 कॉम्प्लिमेंट बिट केली की त्याच्यामध्ये बिट नंबर 1 ऍड करायची. सो 1010 मध्ये ऍक्च्युअल ऍड, म्हणजे आपण ऍडिशन मध्ये करतो ना वरचा नंबर अधिक खालचा नंबर, तसं 1010 मध्ये 1 ची ऍडिशन म्हणजे शेवटची राईट ची जी बिट आहे, लिस्ट सिग्निफिकंट बिट, त्याच्यामध्ये 1 ऍड करायचा. ठीक आहे, तर इन दिस केस 1010 बिट प्लस बिट नंबर 1 इज 1011. तर ते बिटच्या ऑपरेशनचे काय रूल्स आहेत ते पुढे आहेत, इथे जास्त कन्फ्युज स्वतःला करून घेऊ नका. जस्ट अंडरस्टँड 1010 प्लस बिट 1 इज 1011. आता वरच्या स्टेप सारखंच केलं, मॅग्निट्यूड बिटचं मॅग्निट्यूड काढलं आणि त्याच्यातून
2 raised to n subtracted, not 2 raised to n minus 1 like earlier. It would fuck the 2 raised to n. The apla 4 bit word as the 2 raised to 3 is 8. So 8 subtract karaiche. Tar ata hi 1011. Hi ji complemented bit ahe, tila apan break kela 1 ani 011. Ani tya 011 la calculate karun tyacha binary number kadla. That 011 is 2 raised to 1, 2 plus 2 raised to 0, 1 which is 3. 3 minus 8. So 3 minus 8 is equal to minus 5. So this is the method, second complement system. त्याच्यामध्ये फरक एवढाच आहे फर्स्ट कॉम्प्लिमेंट आणि सेकंड कॉम्प्लिमेंट मध्ये हे ऍडेड 1 टू यिल्ड हे वर्ती करत नाही आणि इन्स्टेड ऑफ 2 रेज टू एन मायनस 1 आपण 2 रेज टू एन सबट्रॅक्ट करतो सो दिस इज द वे फर्स्ट कॉम्प्लिमेंट सिस्टम आणि टू कॉम्प्लिमेंट सिस्टम ने प्लस नंबर इज कन्वर्टेड इनटू नेगेटिव नंबर समजलं का ओके बघितलं असेल ना पहिल्या याच्यामध्ये मॅग्निट्यूड सिस्टम मध्ये इट मॅग्निट्यूड साईन मॅग्निट्यूड फॉर्मॅट मध्ये इट वॉज व्हेरी सिम्पल राईट मग हे असं उलट का खायचं लवकरच तुम्हाला समजेल आय एक्सप्लेन इट ऑन नेक्स्ट टॉपिक्स ऑलराईट तर आय होप यू अंडरस्टूड ऑल द पॉसिबल फॉर्मॅट्स हाऊ दे आर कन्वर्टेड फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह ओके आता हा चार्ट नीट पहा इथे तिन्ही मेथड वापरून पॉझिटिव्ह नंबर निगेटिव्ह नंबर मध्ये कन्वर्जन दाखवलेला आहे ठीक आहे ना आता इथे जर तुम्ही हे नंबर बघितलं तर इथे आपण किती घेतलेले आहेत 4 बिटचा वर्ड घेतलेला आहे ओके व्हॉट आर द पॉझिटिव्ह नंबर्स हा दुसरी गोष्ट कुठल्याही फॉर्मॅटमध्ये पॉझिटिव्ह नंबर कन्वर्जन इज एक्झॅक्ट सेम ठीक आहे इट्स नॉट डिफरंट सो पॉझिटिव्ह नंबर्स आर कॅल्क्युलेटेड इन ऑल द 3 फॉर्मॅट्स सेम वे कसे ते बघूया आता प्लस 7 इज रिप्रेझेंटेड बाय 0111 पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह 7 राईट 0 आहे पहिल्या बिट मध्ये 0 आहे तर 2 दुणे 4 अधिक 2 6 अधिक 1 7 प्लस 7 प्लस 6 तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा आणि फर्स्ट बिट 0 आहे म्हणून हा प्लस 7 आहे प्लस 7 प्लस 6 प्लस 5 प्लस 4 प्लस 3 प्लस 2 प्लस 1 प्लस 0 डन आता हा पॉझिटिव्ह नंबर साईन मॅग्निट्यूड मध्ये निगेटिव्ह कसा केला फार सिम्पल फक्त त्याची पहिली बीट शून्य होती ती फक्त 1 केली आणि बाकीच्या बीट तशाच ठेवल्या सो इट बिकेम मायनस 7 3 बीट मॅग्निट्यूड आणि फोर्थ बीट इज एमएसबी विच इज साईन बीट सो इन साईन अँड मॅग्निट्यूड दिस व्हेरी प्लस 7 इज कन्वर्टेड इन टू मायनस 7 लाईक दिस and so on so minus 7 to minus 0 wonderful okay ata first complement theek hai ata first complement ne tyacha conversion kela tar ata ithe apan te conversion karat basu nako apan varti rules bagitle first complement ne kasa convert kela so basically 0111 got converted using first complement method as 1000 राईट सो इथे तुमच्या 2 दुणे 4 दुणे 8 8 वजा 8 सो इथे त्याने काय केलंय 1 मायनस 8 विच इज 1 मायनस 0 मायनस 8 मायनस 1 मायनस 7 केले सो अशा पद्धतीने त्याने ते कॅल्क्युलेशन केलं तर फर्स्ट बिट मध्ये आपण बघितलंय कॅल्क्युलेशन कसं करायचं फर्स्ट कॉम्प्लिमेंट मध्ये तर 1100 इज रिप्रेझेंटेड बाय मायनस 7 1001 इज रिप्रेझेंटेड minus 6 so 0110 plus 6 in binary becomes 1001 which is minus 6 आणि ह्या बिट्स असं कॉम्प्युटेशन मायनस 6 करायचं ओनली अँड ओनली वेन कॉम्प्युटर इज टोल्ड दॅट हे दिस इज अ वन्स कॉम्प्लिमेंट ऑफ 6 ओके ऑलराइट आता इथे तुम्ही ड्रॉबॅक बघितला का प्लस 0 जो आहे तो 000 ने रिप्रेझेंट झालेला आहे आणि मायनस 0 जो आहे तो 111 ने रिप्रेझेंट झालेला आहे प्लस 0 मायनस 0 आर सेम 0 राईट सो हियर देर इज अ कन्फ्युजन नाव वेन व्हेरी सेम प्लस 7 इज कन्वर्टेड युझिंग टूज कॉम्प्लिमेंट दॅट बायनरी नंबर बिकेम 1001 1010 अँड सो ऑन And those numbers are minus 7, minus 6, minus 5, minus 4, minus 3, minus 2, minus 1, minus 8. Voila. इथे काय झालं? 0 ची जी ambiguity होती 0 दोन वेळा आला नाही.
0 is only represented by 4 zeros in 2's complement. But 1000 is minus 8. इते एक extra number मिलाला. जेव्हा तुम्ही या 000 ला 2's complement ने convert केला. ठीक आहे ना? Okay. Alright. So now your numbers are minus 7, minus 6, minus 4, minus 4. इते एक extra digit मिलाला. So because of all these drawbacks, computer, wherever it is required to use first complement method or two's complement method, computer ही two's complement method use करतो. ठीक है ना? आणि one's complement method किंवा sign magnitude method वापरत नाही. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट sign magnitude जिथे कुठे arithmetic operation करायचं असेल तिथे नंबर्स आर कन्वर्टेड इनटू फर्स्ट कॉम्प्लिमेंट एंड टू बट इफ अरिथमेटिक ऑपरेशन इज नॉट रिक्वायर्ड देन द नंबर्स आर रिप्रेजेंटेड बाय साइन मैग्नीट्यूड. तर असं का अरिथमेटिक ऑपरेशन मध्ये साइन मॅग्नेट्यूड वापरलं तर त्याला अरिथमेटिक ऑपरेशनचा त्रास होतो. काय ते अरिथमेटिक ऑपरेशन बघू तेव्हा एक्सप्लेन करतो. बट दिस इज द वे यूजिंग थ्री फॉर्मॅट्स a positive number is converted into negative number. Okay, integer representation system. So basically now it's all boils down to आपण integer कसा represent करतो. Digital computer मध्ये मगाशी वरती जसं explain केलं तसे त्यांच्यामध्ये small electronic devices असतात bit represent करायला. ठीक आहे ना? ते जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असतं त्याला फक्त 0 किंवा 1 ही त्याची स्टेट असते. तर तुम्ही ही फ्लिप फ्लॉप्स आता तुमचा चार वर्ड चार चार लेंथचा बायनरी वर्ड तुम्हाला बनवायचा असेल चार बिट्सचा तुम्हाला जर वर्ड बनवायचा असेल तर यू यूज 4 फ्लिप फ्लॉप्स आणि मग इच फ्लिप फ्लॉपची स्टेट विल टेल यू व्हॉट इज दॅट बायनरी नंबर. पहिला फ्लिप फ्लॉप जर ऑफ असेल तर 0, दुसरा फ्लिप फ्लॉप ऑन असेल तर 1 रिस्पेक्टिवली 0 1 1 1 म्हणजे शेवटचे 3 ऑन पहिला फ्लिप फ्लॉप 0 त्याचं व्होल्टेज लो दुसऱ्या दोघांचं हाय. सो दिस इज द वे फ्लिप फ्लॉप्स ऑर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस आर यूज टू रिप्रेझेंट द बिट. ओके, आता हे तुम्हाला वाचून दाखवतो. Each device represents a single binary digit of a binary number called bit. Just let me explain. It is the most direct number system representation for binary valued storage device. Bit is the atom of fundamental building block of computing. Since all information is composed of binary digits 0 and 1, so all these flip-flops are connected with each other to make a binary word. It can have one of two values, 1 or 0, just let me tell you. And in binary number, la base 2 as to. म्हणजेच व्हॅल्यू 0 and 1 असतात आणि म्हणून या बायनरी कम्प्युटेशन मध्ये द कंपोनंट्स ऑफ बायनरी कम्प्युटेशन आर ओनली 2 व्हॅल्यूज 0 and 1 अनलाईक इन डेसिमल नंबर. जसं मी तुम्हाला सांगितलं डेसिमल नंबर मध्ये 10 डिजिट असतात. 10 स्टेट तुम्ही एका बिटच्या कशा एक्सप्लेन करणार? करू शकता पण इट इज कॉम्प्लिकेटेड. म्हणून बायनरी सिस्टम वापरली जाते. ठीक आहे ना? सो सिम्पली रायटिंग द व्हॅल्यू or states of the flip-flops gives the number in integer form. If it is a 6-bit FF, म्हणजे 6-bitचा सर्किट असेल तर त्याच्यामध्ये 6 flip-flops छोटे छोटे डिव्हाइसेस कनेक्टेड केलेले असतात त्यांना रजिस्टर म्हणतात. आणि 6-bit word कसा बघायचा? मग 6-bit word चे पॉसिबल कॉम्बिनेशन काय? 6 0s and 6 1. सो 6 0s इज द लोएस्ट नंबर आणि 6 1s इज द हायएस्ट. And 2 raised to 6. 6 bits can represent 2 raised to 6 number. 2 4 2 8 16 2 32 64. ठीक आहे ना? So 6 bit flip flop can represents number from 0 to 63. All 1s is 63, all 0s is 0. So this is the way integers are represented by using electronic devices which are called flip flops. Chicken. All right.
आता आपण वर्ड साइजेस बघितले तर अनसाइंड इंटीजर्स डिपेंडिंग अपॉन वर्ड लेंथ तर त्यांचा काय इफेक्ट आहे ते आपण इथे बघूया. तर कोण किती मॅग्निट्यूड मॅक्झिमम मॅग्निट्यूड रिप्रेझेंट करतो आणि त्याच्यामध्ये किती बिट्स असतात, दॅट इज व्हॉट वी हॅव टू सी हियर. सो नाउ लेट्स टेक अ वर्ड साइज इन बिट्स अँड इट इज अ अनसाइंड नंबर, राईट? सो 6 बिट्स, 8 बिट्स, 16 बिट वर्ड, 32 बिट वर्ड आणि 64 बिट्स वर्ड. ठीक आहे, सो वर्ड कॅन हॅव 64 बिट्स ऑल्सो. 64 इज द मॅक्सिमम एज ऑफ टुडे. They had started with 4 bits. Now 6, 8, 16, 32, 64, that is the example I am given. Now, in this word size, what is the total magnitude bits? Since it is an unsigned number, word length is equal to total bits available for magnitude. Sahi cha sahi bits are used for magnitude. Magnitude manje kay? Value of that number. सो 8 मध्ये 8, 16 मध्ये 16, 32 मध्ये 32. सो मॅक्झिमम पॉझिटिव्ह मॅग्निट्यूड इज 2^n-1. नाउ दिस इज अ 6-बिट वर्ड, सो इट इज 2^6-1, विच इज 64-1, विच इज 63. म्हणून तुमच्या ह्या ज्या 6 बिट्स आहेत त्या 6 बिट्स तुम्ही वापरलात तर 0 to 63 असे 64 नंबर्स तुम्ही रिप्रेझेंट करू शकता आणि मॅक्झिमम मॅग्निट्यूड इन केस ऑफ 6-बिट वर्ड इज 63. सेम वे मॅक्झिमम मॅग्निट्यूड इज 2^8-1. ओके, सेम वे 2^16-1 तुम्ही कॅल्क्युलेट करा आणि देर इज नो साइन. सो इच अँड एव्हरी बिट इन अनसाइंड इंटीजर इज यूज्ड फॉर मॅग्निट्यूड. ओके, आता 6-बिट अनसाइंड इंटीजर फॉर 6FF व्हॅल्यूज आर 111011. सो इट इज, जर तुम्ही त्याचं बायनरी कॉम्प्युटेशन केलं तर तुमची 6th mod bit इज 2^5. सो 2^5 इज 32. सो 32 + 16 + 8 + 0 + 2 + 1 विच इज इक्वल टू 59. तर हा जो बायनरी सेट आहे 111011 इज 59. वी कुड all use the most significant bit also because there is no sign. So 32 was used. So total is 59. Now let's take a look at signed integer sizes and magnitudes. The most significant bit, ata varti most significant bit, least significant bit navacha prakar navta, yacha karan asa ahe ki tithe sign navta, pan ata ithe sign ahe ani magashi apan baghitlo most significant bit tumchi left most bit ji ahe ती साइन साठी वापरली जाते. सो आता तुमचा सिक्स बिटचा वर्ड असेल तर 5th bit 0, 1, 2, 3, 4, 5. सो युअर 5th bit 0 to 5th ऍक्च्युअली 6 bits. ओके, सो 5th bit इज रिप्रेझेंटिंग मोस्ट सिग्निफिकंट बिट. टोटल मॅग्निट्यूड बिट्स किती झाल्या? 6 - 1 = 5, कारण 1 तुम्ही मोस्ट सिग्निफिकंट बिटला दिला 5th पोझिशन. तसंच 8-बिट वर्ड मध्ये 7 बिट तुम्ही याला दिला, साइनला दिला. सो उरले 6, 0 to 6. सो उरले जे 7, हे 7 तुमचे जे बिट्स आहेत त्या 7 बिट रिप्रेझेंट मॅग्निट्यूड. 16-बिट वर्ड मध्ये 1 less 15, 32 मध्ये 1 less 31 represents magnitude bits and so on. ठीक आहे, what is the maximum and minimum magnitude value? इथे minimum का? कारण negative पण आहे ना. ओके, तर म्हणून maximum positive and minimum negative. So maximum magnitude in this case, in case of 6 word is 2^5, कारण magnitude bits are only 5. So 2^5-1. So in this case it is B, 2^4, 2^8, 2^16, 2^32, 32 + 1 = 31. ठीक आहे ना? ऑलराइट, सो मॅक्झिमम, सो इथे मॅक्झिमम इज 31 + 31 - 31. तसंच इथे 2^7-1, 2^15-1, 2^31-1. सो इन 32-बिट वर्ड द मॅक्झिमम व्हॅल्यू इज 2^31-1 अँड मिनिमम व्हॅल्यू इज निगेटिव्ह 2^31-1.
एंड सो ऑन. ठीक है, ऑलराइट. तर वरती 111011 हे जे 6 बिट्स होते ते आता इथे साइन नंबर मध्ये सेम बिट्स ची व्हॅल्यू -27 येणार, नॉट 59. का? कारण पहिली बिट जी आहे ती आपण निगेटिव्ह म्हणून घेतली आणि उरलेल्या 5 बिट आपण मॅग्निट्यूड घेतले आणि आता ते 5च बिट असल्यामुळे डिपेंडिंग अपॉन 1 अँड 0 इट इज 16+8+0+2+1 विच इज इक्वल टू -27. समजलं का? तर इथे बघा, सेम 6 बिट +59 रिप्रेझेंट करतात, पण सेम 6 बिट जर त्याला साइन नंबर म्हणून आपण सांगितलं कॉम्प्युटरला तर तो त्या नंबरला -27. सो दिस इज द चार्ट ऑफ वर्ड लेंथ, त्यांच्या मोस्ट सिग्निफिकंट बिटचा नंबर काय आणि त्यांची मॅक्सिमम आणि मिनिमम व्हॅल्यू काय येऊ शकते. आता अनसाइंड 32 बिट इंटीजर, हे फक्त एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे तुम्हाला. आता बघा, 32 बिट मध्ये नंबरची साईज बघा किती झाली. इट रिप्रेझेंट 0 to 31, राईट? 0th बिट to 31st बिट. सो दीज आर 32 बिट्स, सो 0 to 31. ओके, नाव इट रिप्रेझेंट 2 raised to 32 डिफरंट 32 बिट पॅटर्न. दोन डिजिट असतील तर 2 raised to 2, फक्त 4 पॉसिबल कॉम्बिनेशन ऑफ 0s and 1. पण इथे बघा किती कॉम्बिनेशन आली, 2 raised to 32. And unsigned numbers is 0 to 2 raised to 32 minus 1, which is 0 to 4,294,967,295. एवढा मोठा नंबर 32 बिट रिप्रेझेंट करू शकता. झिरो कसा रिप्रेझेंट झाला त्याचा? ऑल झिरोज, बट LSB इज 1, दॅट बिकेम +1. So, sorry, this is unsigned. So all bits are used. I'm sorry. So there is no signed bit. So this is 0, 1, 2. Maximum unsigned number is 4,294,967,295. So this is example of 32 bit integer. Now 32 bit signed. पहिले बिट तुमची गेली, बरोबर ना? तर पहिले बिट गेल्यामुळे तुमचं मॅक्झिमम नंबर आता काय येणार, एक बिट गेली 32 मधून. सो 2 raised to 32 minus 1, नॉट 2 raised to 32 minus 1, इट इज 2 raised to 31 minus 1. एक बिट कमी झाली. अँड 2 raised to 31 minus 1 इज 2 billion. तिकडे आपण किती बघितले? 4 billion बघितले होते. इथे मॅक्झिमम नंबर इज 2 billion. केवळ एक बिट साइन ला दिल्यामुळे मॅक्झिमम मॅग्निट्यूड हाफ वर आला. सो इट इज 2,147,483,647, that is the plus or minus max number. So 000, these are all plus numbers, 111, these are all minus numbers. So this is the way signed 32 bit number is converted from its bit set to decimal, and these are the maximum and minimum values of this particular 32 bit set word. Alright? Okay. Aata. मगाशी जे मी म्हणालो हे असं उलट का खातो बाबा, जर 1 आणि 0 करून जर साइन चेंज करता येत असेल तर फर्स्ट कॉम्प्लिमेंट आणि टू कॉम्प्लिमेंट मेथड का? तर इथे जे काय लिहिलेलं आहे ते मी वाचत बसत नाही, ते मी तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेन करतो. बेसिकली काय होत, कम्प्युटर मध्ये जर ऍडिशन आणि सबट्रॅक्शन करताना जर तुम्ही साइन मॅग्निट्यूड मेथड वापरली तर वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं ऍडिशन आणि सबट्रॅक्शन करावं लागतं, त्याला वेगवेगळ्या पद्धती लागतात. पण मग ते केल्यामुळे थोडस लाईफ कॉम्प्लिकेटेड होत. पण तोच नंबर जर फर्स्ट वन्स कॉम्प्लिमेंटने निगेटिव्ह कन्वर्ट केला किंवा टूज कॉम्प्लिमेंटने निगेटिव्ह कन्वर्ट केला आणि मग त्या नंबरचं ऍडिशन केलं तर युनिव्हर्सल मेथड ऍडिशन आणि सबट्रॅक्शन साठी वापरता येते. दॅट इज द होल पॉइंट ऑफ understanding first complement and two's complement. So first complement and two's complement is used only and only inside computer only to do arithmetic operations. आपल्याला ते दिसत पण नाही, कम्प्युटर ऑटोमॅटिकली आत्मते करतो. पण ते जर arithmetic computation करायचं नसेल तर signed magnitude method is used. It is very simple to flip the
नंबर्स, पण त्याच नंबर्स जर अरिथमेटिक ऑपरेशन करायचं असेल तर दोज नंबर्स आर टू बी कन्वर्टेड इनटू वन्स एंड टूज. सो दिस इज द मेन रीजन व्हाय वी हॅव स्टडीड ऑल द थ्री फॉर्मॅट्स. ओके, आता देर आर सर्टन शॉर्टकट मेथड्स फॉर टूज कॉम्प्लिमेंट नंबर टू डेसिमल नंबर. ठीक आहे, आता काय त्या शॉर्टकट मेथड्स, लेट्स अंडरस्टँड. अगेन हे तुम्हाला आलं नाही तर तुम्ही सॉफ्टवेअर प्रोग्रामर बनणार नाही असं नाही आहे. दिस इज मोर फॉर ए अकॅडमिक इंटरेस्ट, बी इंटरव्ह्यूज. तुम्ही एकदा आय टी प्रोफेशनल झाला किंवा प्रोग्रामर झाला की हे सगळं तुम्हाला काय बायनरी सिस्टम वगैरे फारस माहीत असण्याची गरज नाही, हे अरिथमेटिक ऑपरेशन तुम्हाला माहीत असण्याची गरज नाही. पण प्रोफेशनल करिअर मध्ये सॉफ्टवेअर प्रोग्रामर बनायच्या आधी यू हॅव टू पास युअर एक्झाम, आणि एक्झाम्स मध्ये हे आहे म्हणून तुम्हाला शिकायचं. आणखी दुसरा हर्डल आहे तुमचा, तुम्ही प्रोग्रामर किंवा आय टी प्रोफेशनल बनायच्या आधी काय, इंटरव्ह्यू. तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्ट व्हायचं आहे. इंटरव्ह्यू मध्ये ज्या एप्टिट्यूड टेस्ट घेतल्या जातात तिथे हे प्रश्न विचारले जातात. सो इट इज इक्वली इम्पॉर्टंट इवन इफ यू डोंट नीड इट इन युअर प्रोफेशनल. ठीक आहे ना. ओके, तर आता इथे टूज कॉम्प्लिमेंटची शॉर्टकट मेथड. आता मगाशी आपण टूज कॉम्प्लिमेंटचं कॉम्पिटिशन, आता हे एक बघूया आपण. आता सपोज एक्झाम्पल घ्या 4-bit word, म्हणजेच काय, 3 magnitude bits आणि एक साइन बिट. सो 2 raised to 3 is equal to 8, 2 raised to 2 is equal to 4, 2 raised to 1 is equal to 2, and 2 raised to 0 is equal to 1. Max positive number is 7 and least negative number is -8 in टूज कॉम्प्लिमेंट. मगाशी आपण तो चार्ट बघितला, +7 to -8. ओके, मोस्ट सिग्निफिकंट बिट इज 3rd bit. झालं. ओके, आता वरती जी मेथड सांगितली होती 1111 जर तुमचा 4-bit word असेल तर मॅग्निट्यूड बिट 111, सो मॅग्निट्यूड बिट -2n विच इज 8, म्हणजेच काय, -8 + 4 + 2 + 1. तर ओरिजिनल मेथड तुम्ही जर वापरली तर तुम्ही या पद्धतीने त्याचा कॉम्प्युटेशन करणार, 4 addition करणार, -8 + 4 + 2 + 1. इन दिस केस इट इज -1, -8 + 4 + 2 + 0, इन दिस केस इट इज -2. बट देयर इज अ शॉर्टकट मेथड. व्हॉट डज दॅट शॉर्टकट मेथड सेज, स्ट्रिप द वन्स, लेफ्ट ने सुरुवात करा आणि बाजू बाजूला एक एक असेल तर त्यातला सगळ्यात शेवटचा एक काढून टाका, स्ट्रिप वन्स फ्रॉम लेफ्ट साइड. आता इथे बघा, इथे काय झालं, हे जे 4 1 आहेत त्या 4 1 मधून लेफ्ट ने राईटला जर 1 असेल तर तो लेफ्टचा एक स्ट्रिप करायचा, तर आपण हा एक स्ट्रिप केला. त्याच्यानंतर ह्या 1 पुढे पण 1 आहे म्हणून हा पण स्ट्रिप केला, ह्या 1 पुढे 1 आहे म्हणून हा पण स्ट्रिप केला. आता उरला नुसता 1, आता ह्या 1 पुढे काहीच नाहीये म्हणून तो 1 तसाच्या तसा ठेवून दिला. सो दिस बिट, दिस वर्ड इज कन्वर्टेड इन टू सिंगल बिट 1, राईट. आणि म्हणून आता ही काय झाली, मॅग्निट्यूड झालं तुमचं 1 bit, 2 raised to 1, मॅक्झिमम नंबर इज 2, सो -2 + that bit is equal to -1. सो बाय स्ट्रिपिंग वन्स, नंबर ऑफ बिट इन मॅग्निट्यूड बिट लेफ्ट आर व्हेरी लेस. सो लेस एडिशन, लेस 2 raised to कॉम्प्युटेशन एक्सेट्रा. आता पुढचा सेट घ्या 1110. 1110 मध्ये काय झालं, हा जो 3rd 1 आहे त्याच्या पुढे 0 आहे म्हणून तुम्ही फक्त पहिल्या 2 11 स्ट्रिप करू शकलात. आता फक्त 10 उरला. आता जर फक्त 10 उरला तर इथे याची 1 and 0, राईट. सो आता इथे काय झालं, इथे -2 + 0 झालं. सो दिस नंबर इज -2 बिकॉज 10 is 2. ओके, ऑलराइट. तसंच 11001 मधून इथून तुम्ही -8 + 4 + 0 = 1, तर इथून फक्त पहिली बीट गेली, 3 bit उरल्या. सो 2 raised to 2 विच इज -4. आणि ह्या उरलेल्या ज्या तुमच्या बिट्स आहेत 3 मध्ये आता फक्त 2 bit उरल्या तुमच्या 0 and 1,
मग झिरो आणि वनचं कम्प्युटेशन तुम्ही केलं तर टू झिरो इंटू टू रेस टू वन आणि वन इंटू टू रेस टू झिरो, सो मायनस फोर प्लस झिरो प्लस वन. सो बेसिकली तुमची वर्ड साईज तुम्ही कमी केला, त्यामुळे तुमचा एन कमी झाला, टू रेस टू एन कमी झाला आणि बिट्स कमी झाल्या आणि मॅग्निट्यूड बिट्स कमी झाल्या. That is the basic funda behind stripping the one. So this is a shortcut method to do two's complement by stripping leftmost ones. आता बघा इथे काय झालं, आता इथे इथून वन च्या नंतर शून्य आला, यू हॅव टू स्टॉप, यू कॅनॉट डू एनी स्ट्रिपिंग. मग ते ओरिजिनल नंबर प्रमाणे कॅन कॉम्प्युटेशन झालं, टू रेस टू थ्री इज एट, बरोबर ना. इथे टू रेस टू टू मायनस फोर, इथे टू रेस टू टू मायनस फोर, इथे दोन दोन बीट होत्या. ठीक आहे, ऑल राईट. सो दिस इज द शॉर्टकट मेथड टू कन्वर्ट टू कॉम्प्लिमेंट. ओके, आता हेच एक्झाम्पल 32 बिट मध्ये दिलेलं आहे. आता बघा वाय दो शॉर्टकट मेथड आर टू बी यूज. जर 32 बिट जर तुम्हाला कन्वर्ट करायचं असेल तर 32 वेळा तुम्ही हे करणार, पण हेच वन सगळे स्ट्रिप केले तर इथे बघा, इथे फक्त तीन डिजिट उरले तर तीन बिटचा वर्ड उरला. So maximum number is 2 raised to 2, 4. And left mode best is your sign. तर आता मी हे तुम्हाला एक्सप्लेन करत बसत नाहीये, वरती जसं केलं तसंच केलं, फक्त पाहून घ्या की किती फास्ट काम झालं आणि त्याने तुमचा टूज कॉम्प्लिमेंट मध्ये कन्वर्ट झाला, टूज किंवा वन्स कॉम्प्लिमेंट. ठीक आहे ना, ओके ओके. आता शॉर्टकट फॉर निगेशन ऑफ अ टूज कॉम्प्लिमेंट बायनरी नंबर. तुम्ही जर निगेटिव्ह नंबर टूज कॉम्प्लिमेंट ने रिप्रेझेंट केलेला असेल तर त्याला निगेट कसा करायचा. ओके, निगेट करायचा म्हणजे काय, पॉझिटिव्हला निगेटिव्ह कसा करायचा. तर आता हा टू आहे तुमचा, तर तो झिरो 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 वन झिरो दिलाय, तर ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, सगळ्याच्या सगळ्या बिट्स फक्त कॉम्प्लिमेंट केल्या, फ्लिप केल्या. काय ते काय झालं, कॉम्प्लिमेंट केल्यानंतर वन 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 झिरो वन आफ्टर कॉम्प्लिमेंटिंग. ठीक आहे, आणि मग त्याच्यामध्ये एक ऍड केला आणि मग तुम्ही त्याचा बायनरी कॉम्प्युटेशन केला आणि त्याच्यावरून तुम्ही शोधून काढला मायनस टू. ठीक आहे, पण तेच जर तुम्ही स्ट्रिपिंग मेथड वापरली तर दॅट विल बी मच फास्टर. तर हे एनिवे तुम्ही कॉम्प्युटेशन बघून घ्या, मी याच्यामध्ये जास्त वेळ नाही घालत. ओके, त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे, शॉर्टकट टू साईन एक्सटेन्शन. साईन एक्सटेन्शन म्हणजे काय, जर तुमचा एक कम्प्युटर फक्त 16 बिट वापरू शकतो, पण तुम्ही जर त्याला 32 बिट कम्प्युटर वर घेऊन जायचं असेल, तुम्ही असं म्हणू शकत नाही माझा एक वर्ड 16 बिट मध्ये वापरेन आणि दुसरा वर्ड 32 बिट मध्ये वापरेन. यू हॅव टू युज 32 बिट्स. तर 16 बिट वर्ड 32 बिट वर्ड मध्ये कसा कन्वर्ट करायला जातो, टू मेक इट युजेबल ऑन 32 बिट कम्प्युटर इज समथिंग कॉल्ड साईन एक्सटेन्शन. म्हणजेच काय, तुमचं जे लेफ्टमोस्ट एमएसबी बिट आहे तिला तुम्ही तेवढ्या वेळा रिपीट करायची. ओके, तर आता आपल्याकडे निगेटिव्ह टू नंबर आहे 11110, हे 16 बिट्सच आहे, पण हे 16 बिट मायनस टू ला 32 बिट मायनस टू मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर उरलेले जे 16 डिजिट्स आपल्याला ऍड करायचे आहेत, 16 बिट्स ऍड करायच्या आहेत, ती सेम एमएसबी जी आहे तिकडे ती तुम्ही 16 वेळा रिपीट करायची. ती एमएसबी 1 असेल तर 16 वेळा 1 ऍड करायचा, ती एमएसबी 0 असेल तर 16 वेळा 0 ऍड करायचा. सो दिस इज कॉल्ड बिट एक्सटेन्शन टू कन्वर्ट फ्रॉम वन वर्ड बिट वर्ड साईज टू अनदर बिट वर्ड साईज, दॅट इज अ शॉर्ट. ओके, हे पुन्हा हे इथे मोर तुमच्या पेपर साठी, अकॅडमिक इंटरेस्ट साठी आणि परीक्षेमध्ये कदाचित प्रश्न येण्याची शक्यता आहे, म्हणून हे सगळं तुम्हाला करायचं आहे. ओके, सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फर्स्ट कॉम्प्लिमेंट अँड टूज कॉम्प्लिमेंट. बायनरी नंबर वन, सॉरी, सिम्पली इन्वर्ट द गिव्हन नंबर, इन्वर्ट द गिव्हन नंबर अँड ऍड वन. एक मिनिट, माझं पेन वन. ओके, सिम्पली इन्वर्ट द गिव्हन नंबर इन वन्स कॉम्प्लिमेंट. सेकंड, टूज कॉम्प्लिमेंट मध्ये यू इन्वर्ट द कॉम्प्लिमेंट द बिट्स अँड देन ऍड वन. So that is the difference. Okay. Binary number 110010 is 001101, but binary number 110010 is 001110. थोडासा minor difference होतो because of that addition of a 1 and 2 raised to n and 2 raised to n minus 1 subtractions.
Okay, use only NOT gates for each input bit. Use NOT gate and full adder for each bit. Okay, so what is NOT gate? Don't worry about it. NOT gates are these gates which do these bitwise operations. So these are electronic devices. There is a separate chapter after this, or maybe fourth one. I'll be covering all the gates. You need to understand that. That is an important chapter. Okay. Not suitable due to ambiguity of negative and positive zero. Magashi sangitla tasa one complement madhe zero don byte set ne represent hato. So that is that complexity. Tyachyanantar one less negative number in than two's complement. Two's complement madhe ek extra negative number milala hota aplyala. Instead of two zeros, we get only one zero, but one extra negative number, that is minus eight. Okay. And end around carry bit added to the LSB. And ithe end around carry bit is ignored. Shevatchi ji carry bit ahe, ti ignore keli jate. Arithmetic operations are not easier due to addition of end around carry bit and the confusion of zeros. But arithmetic operations are much easier in two's complement. The two's complement is better, and that is the reason now all the it uses two's complement and not one's complement. One's complement is right now more for your academic interest. All right, and using two's complement, hardwares can be designed to add, subtract, multiply, divide binary bit patterns when resultant number. Okay, now here there is a drawback in any system in computer. Computer has finite number of bits, right? So many times what happens is depending upon how big numbers are, there are overflow bits. Suddenly tumche don 8 bit words var tumhi jar operation kela, to tyacha uttar 9 bit word yeu shakto. Tar ti 9 bit word jar 8 bit cha computer asel tumcha, tar 9th bit tyala ignore karavi lagte. Asha case madhe ashe je error yetat ki je number computer handle karu shakat nahi, त्याला म्हणतात ओव्हरफ्लो एरर्स. पुन्हा नंतर आपण त्याच्यावर थोडंसं बोलणार आहोत. सो रेफर टू अरिथमेटिक ऑपरेशन मेथड्स फॉर क्लॅरिटी. आपण जेव्हा अरिथमेटिक ऑपरेशन करू, ऍक्च्युअली ऍडिशन सबट्रॅक्शन, तेव्हा तुम्हाला ते समजेल. ऑल राईट, सो दीज आर द डिफरन्सेस बिटवीन वन्स कॉम्प्लिमेंट अँड टूज मेथड्स. ओके, अरिथमेटिक ऑपरेशन ऑफ बायनरी नंबर्स सगळ्यात आधी. जसं आपण डेसिमल नंबर मध्ये एडिशन करतो, राइट, 1 2 3 प्लस 4 5 6, मग 3 प्लस 6 9 करतो, आणि मग हातचा आला, हातचा दिला 1, हातचे दिले 2 वगैरे वगैरे करून आपण जे ऍडिशन करतो एक्झॅक्टली तसंच ऍडिशन करायचंय. बट इथे बिट्स मध्ये फक्त 0 आणि 1 हे दोनच नंबर येतात, त्यामुळे हीच फक्त परम्युटेशन कॉम्बिनेशन आहे. तुम्ही 0 0 मध्ये ऍड कराल, किंवा 0 1 मध्ये ऍड कराल, किंवा 1 1 मध्ये ऍड कराल. सो दीज आर द ओनली 4 पॉसिबिलिटीज ऑफ ऍडिशन, 4:2. ओके, सो हाऊ दीज बिट्स आर ऍडेड based on the way electronic devices behave is organ म्हणजे पहिला नंबर आणि added म्हणजे दुसरा नंबर. पहिला नंबर मध्ये दुसरा नंबर ऍड करायचा. सो 0 प्लस 0 बिट ऍडिशन इज 0, 0 प्लस 1 इज 1, 1 प्लस 0 इज 1, बट 1 प्लस 1 इन केस ऑफ बिट ऍडिशन इज 0 अँड देर इज अ कॅरी 1, हातचा आला 1 असं म्हणतो आपण तसं. ओके, सो बेसिकली लक्षात कसं ठेवायचं आहे, तुम्ही जशी डेसिमल ऍडिशन करता अगदी तसंच ऍडिशन करायचं. 0 अधिक 0 0 0 अधिक 1 1 1 अधिक 0 1, फक्त आणि फक्त जेव्हा तुमचं उत्तर ग्रेटर दॅन 1 येईल आणि तो नंबर, तो डिजिट एक्झिस्टिंग नसल्या कारणाने फक्त तिथे आणि तिथे तुम्हाला त्याचं उत्तर चेंज करायचं. ते काय उत्तर करायचं, 1 प्लस 1 इज इक्वल टू 2 येतं, बट 2 डज नॉट एक्झिस्ट इन बायनरी सिस्टम. सो 1 प्लस 1 इज इक्वल टू 0 करायचं आणि 1 कॅरी बिट म्हणून त्याला वरती न्यायचं, किंवा हातचा आला 1, हातचा दिला 1 वाला प्रकार. ठीक आहे, सो दॅट कॅरी बिट. आणि ते कसं करायचं ते बघू. तर म्हणून मी इथे लिहिलेलं आहे इफ ऍडिशन इज ग्रेटर दॅन 1. ठीक आहे, ऑलराईट. तर आता हा एकदा तुम्हाला बिट रूल समजला की मग तुम्ही ऍडिशन कसं कराल बायनरी नंबरचं. इथे दोन एक्झाम्पल दिलेले आहेत, 6 बिट वर्ड आणि 4 बिट वर्ड. आणि लक्षात ठेवा, वी आर टॉकिंग अबाउट अनसाइन नंबर, दॅट मीन्स ऑल द बिट्स रिप्रेझेंट द मॅग्निट्यूड ऑफ द नंबर. ओके, सो अनसाइन नंबर असेल तर 0 1 0 0 1 1, 0 1 0 0 1 1 इज 19 आणि 1 0 1 1 0 0 इज 44.
आता त्याचं ऍडिशन कसं झालं, इथे पहा, 1 + 0 = 1, 1 + 0 = 1, 0 + 1 = 1, 0 + 1 = 1, 1 + 0 = 1, and 0 + 1 = 1. All bits are 1, 3, 3, 6 bits, 63. 2 raised to, 2 दोने 4 दोने 16 दोने 32 दोने 64. So, 1, 2, 3, 4, 5, 6, 2 raised to 5. Okay, 63, which is 64 minus 1. So, this is your unsigned number. 19 plus 44 is equal to 63. Okay, आता 4-bit words addition के लिए. त्याच्यामध्ये 0111 is 7 आणि 0011 is 3. तर इथे बघा, 1 + 1 is not 2. 1 + 1 = 0 and there is a carry bit 1. मग carry bit 1 + 1 = 0 आणि पुन्हा carry bit left ला लिहिली आणि that 0 + 1 = 1. इथे carry bit 1 plus this bit 1, 0. 0 + 0 1 + 0 + 0 = 1. So your addition is 1010. 1010 is 10. 2 raised to 3, 2 दोने 4 दोने 8, आणि हा 2 raised to 1. So 8 अधिक 2, 10, 7 plus 3, 10. Pretty straightforward. But beware of overflows. If you do addition of all ones, 4-bit word असेल आणि 1111111 केलं, पाचव्या ह्याच्यात कॅरी बिट जाणार आहे, काय करणार त्याचा? So those computations are called overflow, and that is the reason every computer has a given range. Only that range that computer can handle, whether it is an individual number or the product of two numbers, or the once you do an operation on two numbers, whatever answer comes, that answer has to satisfy that range, and that range increases with bits. All right, so this is a very straightforward bitwise operation, and using bitwise operation you are doing unsigned numbers binary addition. Okay, overflow cases. आता जे भी तुम्हाला म्हटलं, आता ही एक्झाम्पल दिलेली, ती एक्झाम्पल नीट पहा. या पहिल्या चार केसेस मध्ये एबीसीडी देर इज नो ओव्हरफ्लो. लेट्स टेक दिस एक्झाम्पल, 1101 - 1001. 1101 इज -3 इफ इट इज अ साइंड इंटीजर. ओके, साइंड मॅग्निट्यूड. आणि 1001 इज -7 इफ इट इज कन्वर्टेड इन टू वन्स कॉम्प्लिमेंट. सो दीज आर कॉम्प्लिमेंटेड नंबर्स. आपण म्हणालो कॉम्प्युटर मध्ये कॉम्प्लिमेंट नंबर करून उत्तर येतात. सो -3 - 7, आणि इफ तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड ऍडिशन केलं त्यांचं, बिकॉज वी सेड सबट्रॅक्शन इज नथिंग बट अन ऍडिशन, आफ्टर यू कम कन्वर्ट इट इन टू वन्स कॉम्प्लिमेंट इन युअर ऑपरेशन यू आर गोइंग टू ऍड इट, अँड दॅट यू विल सी दॅट व्हेरी सून. सो दीज आर दिस इज जस्ट फॉर एक्झाम्पल पर्पज ओव्हरफ्लो एरर्स. सो -3 - 7 इज -10 नॉट प्लस. सो दीज काइंड ऑफ एरर्स आर कॉल्ड ओव्हरफ्लो एरर. ना when result of an arithmetic operation is outside the representable range, म्हणजे त्यांचे मी मगाशी रेंज म्हणालो त्या बाहेरच बाहेरचं उत्तर आलं, तर देन ओव्हरफ्लो ऑकर. वेन डज दॅट ओव्हरफ्लो ऑकर? हा ओव्हरफ्लो केव्हा निर्माण होतो? ओनली दोन वेळा. इट कॅन अकर ओनली वेन ऍडिंग टू नंबर्स दॅट हॅव सेम साईन. दोघांचं साईन सेम असेल, प्लस प्लस असेल किंवा मायनस मायनस असेल, तर देर इज अ पॉसिबिलिटी ओव्हरफ्लो माईट अकर, ओव्हरफ्लो येण्याची शक्यता आहे. आणि दुसरं, कॅरी आउट सिग्नल फ्रॉम द साइन बिट पोझिशन इज नॉट सफिशियंट इंडिकेटर टू ओव्हरफ्लो वेन ऍडिंग साइन नंबर्स. साइन नंबर्स करताना जर कॅरी बिट आली, तर इन सम केसेस दॅट कॅरी बिट कॅन क्रिएट अ प्रॉब्लेम, इन सम केसेस नॉट. सो इन सम केसेस इट विल क्रिएट ओव्हरफ्लो. सो दीज आर ऑल एक्झाम्पल्स ऑफ ओव्हरफ्लो. राईट, तुम्हाला समजलं पाहिजे की कम्प्युटर हॅज अ लिमिटेशन. वाय? बिकॉज कम्प्युटर हॅज फायनाईट नंबर ऑफ बिट्स. You cannot have 64-bit, 128-bit, 1024-bit computer. Right now, 64-bit is the maximum. Okay? Technology has to evolve to go beyond 64. Azun technology ti aaleli nahi. Pan 64-bit madhe khub mota number represent karta hai. The computer can do a lot of things. Chik na? Okay. The binary bit subtraction. Aata tumhala pure subtraction karayacha asel. नुसतं बिटवाईज सबट्रॅक्शन,
तर ते कसं करतात, पुन्हा सेम आपलं 0 मायनस 0 0 0 मायनस 1 इफ एनीथिंग इज लेस दॅन ऑर इक्वल टू मायनस 1 कन्वर्टेड टू प्लस 1 अँड बॉरो बिट 1 अदरवाइज 1 मायनस 0 इज 1 1 मायनस 1 इज 0 0 मायनस 0 इज 0 इथे काही करायचं नाहीये. पण जसं ऍडिशन मध्ये एक पर्टिक्युलर कंडिशन आली तशी इथे आता बघितलं का वाय वन्स अँड टूज कॉम्प्लिमेंट आर टू बी युज. तुम्ही जर रेग्युलर पद्धतीने सबट्रॅक्शन करायला गेलात तर त्यातलं त्याला लॉजिक लागेल. सबट्रॅक्शन मध्ये इथे 1 येतो आणि बॉरो 1 करावा लागतो. ऍडिशन मध्ये 1+1 मध्ये सो इट हॅज टू युज सेपरेट सेट्स ऑफ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस टू परफॉर्म ऍडिशन अँड सबट्रॅक्शन. सो टू अवॉइड दॅट एव्हरीथिंग इज कन्वर्टेड इन टू टूज कॉम्प्लिमेंट and then all operations are addition operations. So then because of that it is one universal method for both addition and subtraction. Samajh laga? All right. So this is your bitwise subtraction. Ta ta 001001 and 10 puna ithe lakshya asu de unsigned numbers. So these are unsigned numbers. All bits represent a magnitude. There is no signed bit here. So 104 times 1 is 47. 001001 is 47 minus 9 38. 1 minus 1 0 1 minus 0 1 1 minus 0 1. There are no borrow bits. It's 100110, which is 38. 8 2 3 4 5 6 2 raised to 5 is 32. 32 plus 2 raised to 2 36 plus 2 raised to 1 2 38. Okay, in this case 011 minus 101 minus 011. ठीक है ना. सो प्लस 5 माइनस 3 1 माइनस 1 0 0 माइनस 1. दिस कंडीशन अकर्ड. सो 0 माइनस 1 इज 1 एंड कैरी बिट 1. नाउ 1 माइनस 1 इज 0. सो 010 इज 2 रेस टू 1 2. सो दिस इज बिट वाइज सब्ट्रैक्शन. तो बिट्स सबट्रॅक्शन कसं करायचं आणि त्याचा रूल, हा रूल लक्षात ठेवा. ऑलराइट. सो सबट्रॅक्शन साठी वेगळी कंडिशन आहे. 0 आणि 1 ला ट्रीट केल्यानंतर फायनल आन्सर काय येतं आणि ऍडिशन मध्ये वेगळी कंडिशन आहे. ऑलराइट. आता हेच येरे माझ्या मागे मगाच पासून जे सांगतोय वाय वन्स अँड टूज कॉम्प्लिमेंट. बायनरी सबट्रॅक्शन ऑफ अनसाइंड नंबर्स इज नॉट वेल सुटेड फॉर द कम्प्युटर. It needs separate algorithm for subtraction. Since subtraction of B from A means addition of minus B to A, in computer, binary subtraction is transferred into addition by using negative number representation, that is one's complement method or two's complement method. This leads to one single algorithm to implement addition as well as subtraction. Very important. That is the whole point. Only in arithmetic operation, one's complement or two's complement negative number is used and not the regular bit operation. All right. Rules for addition subtraction of signed numbers using ones and twos complement. इथे आपण जास्त लक्ष नको देऊया. आपण actual ones complement आणि twos complement मध्ये with example जे उदाहरण दिलेलं आहे ते बघूया. How to do subtraction additions using ones complement and twos complement. Okay, steps for subtraction using ones complement. Let me read it right now and then we will see the examples. Write ones complement of both subtrahend and minuend. म्हणजेच काय, सबट्रॅक्शन मध्ये वरचा नंबर जो असतो त्याला आपण मिन्युएंड म्हणतो आणि खालचा नंबर असतो ज्याच्यातून जो नंबर वरच्या नंबर मधून सबट्रॅक्ट करतो त्याला सबट्रहेंड म्हणतो. ठीक आहे ना. ओके, तर आधी काय करायचं, दोन्ही नंबर ना वन्स कॉम्प्लिमेंट मध्ये कन्वर्ट करायचं. पॉझिटिव्ह नंबर असेल तर देर इज नो कन्वर्शन, यू नो. मग अशी आपण बघितलं वरती, पॉझिटिव्ह नंबर इज सेम फॉर ऑल द थ्री फॉर्मॅट्स. इट इज कॅल्क्युलेटेड एक्झॅक्टली सेम वे. ओके, पण तरी सुद्धा मी कन्फ्युजन नको म्हणून म्हटलेलं आहे, कारण तुमचा निगेटिव्ह नंबर कुठेही असू शकतो, वरती किंवा खाली. सो दॅट इज द रिझन आय हॅव रिटन बोथ द नंबर्स आर टू बी कन्वर्टेड युझिंग वन्स कॉम्प्लिमेंट. ओके, वन्स दॅट इज डन, बोथ द नंबर्स आर कॉम्प्लिमेंट, देन ऍड नंबर युझिंग बायनरी ऍडिशन रूल. बिटचा ऍडिशनचा रूल जो वरती आपण वापरला एक्झॅक्टली तो ऍडिशनचा रूल वापरून त्याचं ऍडिशन करायचं. सेकंड स्टेप झाली. थर्ड स्टेप इज इफ द रिझल्ट ओव्हरफ्लो, म्हणजेच कॅरी बिट आली
एडिशन केल्यानंतर देन द ओव्हरफ्लो बिट इज रिमूव्ड अँड ऍडेड टू द रिझल्ट. म्हणजे रिझल्ट बिट ज्या आल्या असतील त्याच्या शेवटच्या बिट मध्ये म्हणजे एल एस बी मध्ये वन ती कॅरी बिट वन ऍड करायची. सो दॅट इज थर्ड रूल. व्हॉट इज फोर्थ रूल? इफ देर इज नो ओव्हरफ्लो म्हणजेच कॅरी बिट नाही आली तर रिकॉम्प्लिमेंट द्या. व्हॉट इज द मिनिंग ऑफ कॉम्प्लिमेंट? झिरो ला वन करा, वन ला झिरो करा, ठीक आहे. सो रिझल्टला रिकॉम्प्लिमेंट करा, त्याला कॉम्प्लिमेंट करा अँड अ साइन बिट वन इज अटॅच टू इट टू ऑब्टेन द फायनल रिझल्ट. सो व्हॉट इज द फोर्थ रूल? इफ देर इज नो ओव्हरफ्लो रिकॉम्प्लिमेंट द बिट्स अँड ऍड बिट वन ऑन द लेफ्ट एज अ साइन बिट. व्हॉट इज फिफ्थ रूल? इफ बोथ नंबर्स आर निगेटिव्ह दॅट इज निगेटिव्ह मायनस पॉझिटिव्ह म्हणजेच -5 -5 इफ बोथ द नंबर्स आर निगेटिव्ह देन साइन शिफ्ट बाय ऍडिंग 1 0 ऑन लेफ्ट अँड कॅल्क्युलेट वन्स कॉम्प्लिमेंट ऑफ द रिझल्ट. कन्फ्यूज होऊ नका, ऍक्च्युअल एक्झाम्पल दाखवणार आहे मी या सगळ्याचं. बट दीज आर द फाइव रूल्स, अंडरस्टँड? ओके. इन दिस मेथड द रिझल्ट ऑब्टेन्ड आफ्टर एन ऍडिशन ऑपरेशन इज नॉट ऑलवेज करेक्ट. द कॅरी आउट कॅनॉट बी इग्नोर्ड. इफ cn इज इक्वल टू झिरो, कॅरी आउट बिट इज झिरो, द रिझल्ट ऑब्टेन्ड इज करेक्ट. बट इफ cn इज इक्वल टू वन देन वन मस्ट बी ऍडेड टू द रिझल्ट, जसं इथे रिझल्ट मध्ये आपण सांगितलं, ठीक आहे ना. सो टेक्निकली इवन इफ यू ऍड दॅट बिट वन इन सम केसेस आन्सर विल नॉट बी करेक्ट. सो दॅट इज अ ड्रॉबॅक ऑफ दिस वन्स कॉम्प्लिमेंट, राईट. सो नाऊ लेट सी हाऊ ऍक्च्युअली यू कॅन डू वन्स कॉम्प्लिमेंट. हियर इट इज वन्स कॉम्प्लिमेंट ऑफ 5-bit word. आता आपण 5-bit word घेतले तर 5-bit word मध्ये यु नो 4 bits इज मॅग्निट्यूड. सो 9 इज रिप्रेझेंटेड आणि 13 कसा रिप्रेझेंट केला तर इथे काय म्हणतो तो सबट्रॅक्ट 9 फ्रॉम 13, बरोबर. तर तुम्ही फक्त त्याच्या 4 bits घ्यायच्या मॅग्निट्यूड. 1001 इज 9, 2 raised to 3, 2 × 4 × 8 आणि 2 raised to 0 1. सो 8 अधिक 1 9, इथे 1 2 3 4, 2 raised to 3 is 8, 2 raised to 2 is 4, सो 8 + 4 = 12 आणि 2 raised to 0 1, सो 12 + 1 = 13, समजलं ना. सो यू आर सबट्रॅक्टिंग 9 फ्रॉम 13. सो दिस इज ओनली मॅग्निट्यूड वी आर टॉकिंग अबाउट. ओके, ना वेन यू कन्वर्ट दॅट इन टू अ वन्स कॉम्प्लिमेंट, that particular number 1101 is same. As I said, positive numbers are computed same way everywhere. So 1101 is plus 13. But 1001, if you convert it into ones magnitude and make it minus 9, we want minus 9, right? We want to subtract. So you converted that using step 1. I have converted into ones complement, which became 0110. So now it is plus 13 minus 9. This is ones complement. This is also ones complement, you can say if you want to. Okay. आणि मग त्यांचं बिट वाईज ऑपरेशन केलं. 1 + 0 = 1, 0 + 1 = 1, 1 + 1 = 0. कॅरी वन, देन दॅट 1 + 1 = 0, अगेन कॅरी वन. इथे मी कॅरी वन इथे लिहिलेला नाही, माझं चुकलेलं आहे ते, ठीक आहे. ओके, ऑल राईट. सो देर इज अ कॅरी बिट. नाव that last carry bit as per step 3 we have added into this bit 0 1 1 + 1 1 + 1 0 1 + 1 0 carry 1 1 + 1 0 carry 1 0 + 1 1 0 1 0 0. That's the answer. And now that 0 1 0 0 is plus 4, 2 raised to 2. So this is the way ones complement addition works. Addition or subtraction, you can call it anything, because subtraction is basically addition. So you don't say plus 13 minus 9, you say plus 13 plus minus 9. Okay, all right. Now 14 is subtracted from 13. Now here negative number is bigger, so 13 is represented as 1101, minus 14 is represented as 0001.
after converting into ones complement. मग त्यांचं बिट वाईज ऑपरेशन केलं, 1+1 0, 1+0 1 कॅरी बिट 1, 1+0 1, 1+0 1, 1+0 1, सो इट इज 1110. देर इज नो ओव्हरफ्लो हिअर, राईट, लाईक हिअर, बट निगेटिव्ह नंबर इज बिगर. सो दॅट इज द रिझन स्टेप 4. इन स्टेप 4 वॉट वी हॅव डन, वी हॅव रिकॉम्प्लिमेंटेड दिस मॅग्निट्यूड अँड अटॅच विथ द साइन बिट. So 1 became 0, 1 became 0, 1 became 0, 0 became 1. That is step 4. And we attached 1. Now that answer became 1001. Now, this one is a sign bit. Negative, minus, and 001 is magnitude. 0001, which is 1. So negative 1. So plus 13, minus 14, minus 1. So here step 4 came into picture. Here step 3 came into picture, step 4, step 5 did not come into picture. Okay, now both the numbers are negative. Subtract 14 from minus 13. So 13 la plus 13 la apan ones complement banavla. So 0010 is minus 13. Tasa 001 is minus 14 using ones complement. Mag tyancha bit addition kelo. Ite overflow bit ali. Okay, 0 plus 1 is 1, 1 plus 0 is 1, 0, 0, 0, 0, 0, 0. But zero. Okay. And mahi bit step 3 wali add keli. Because both are negative. And mag tumcha answer ala 0100. Mag tya 0100 la tumhi फक्त आन्सर वन्स कॉम्प्लिमेंट ने कॅल्क्युलेट केलं, त्याच्यावरून आले मायनस 27. दिस 0010, सिन्स बोथ नंबर्स आर निगेटिव्ह, इट इज टू बी कॅल्क्युलेटेड नॉट एज अ नॉर्मल बायनरी रिप्रेझेंटेशन, बट इट इज कॅल्क्युलेटेड एज वन्स कॉम्प्लिमेंट. सो दॅट इज द रिझन 0010 इज इक्वल टू मायनस 27. सो मायनस 13 मायनस 14 इज मायनस 27. सो दिस इज द वे ones complement is used to do a binary subtraction of signed numbers. मी इथे गडबड केलेली आहे, दिस शुड बी साइन नंबर्स. ठीक आहे, प्लीज रीड इट एज साइन. ऑलराइट, समजलं ना? नाउ टूज कॉम्प्लिमेंट सेम वे, राइट टूज कॉम्प्लिमेंट ऑफ बोथ सबट्राहेंड एंड मिन्यूएंड. Add numbers using binary addition rule. If the result overflow, then overflow bit is ignored. If negative number is bigger, calculate 2's complement of the result. If both negative numbers, then sign shift by adding 10 on left and calculate 2's complement of the result. Done. Okay, so these are the rules. Okay, subtract 6 from 3 using 2's complement. 3 चा 2's कॉम्प्लिमेंट इज इज सेम एज अ बायनरी रिप्रेझेंटेशन, बट 6 निगेटिव्ह 2's कॉम्प्लिमेंट इज 010, विच इज मायनस 6. ऍड केले 10110, 1101, 101, मायनस 3. ठीक आहे, ऑलराईट. आता सेकंड एक्झाम्पल, प्लस 5 मायनस 3. इथे कॅरी बिट आली, इथे कॅरी बिट ओव्हरफ्लो झाला नव्हता, प्रश्नच नाही. आणि पॉझिटिव्ह नंबर मोठा, पॉझिटिव्ह नंबर प्लस 3 आहे. ओके, त्याच्यानंतर इथे कॅरी बिट आली होती, ती इग्नोर केली. स्टेप 3, 010 इज इक्वल टू 2. नाव सबट्रॅक्ट 6 फ्रॉम 7, विच इज मायनस 7 मायनस 6, ऑर मायनस 7 प्लस मायनस 6. सो 001, सो 7 चा मिन्युएंड इज 7, सो त्या 7 ला 2's कॉम्प्लिमेंट मध्ये कन्वर्ट केलं. त्याच्यानंतर 2 × 4 × 8, 1+8 7, परफेक्ट. 010, 2 + 8 इज −6. सो दीज आर 2's कॉम्प्लिमेंट, −7 −6. बिट ऍडिशन केलं 011. ठीक आहे, मग आता इथे काय झालं, बोथ आर निगेटिव्ह. तर वरती आपण काय म्हटलंय, इफ बोथ आर निगेटिव्ह यू ऍड 1 more 0, कन्वर्ट दॅट वर्ड फ्रॉम 4 words to 5 words. म्हणलं का, and convert it using into negative number using 2's complement.
So 0011 in terms of 2's complementarity, it is now 5-bit word, so it is 2 raised to 4, 2 dune 4 dune 8 dune 16. And 2's complement madhe 16 minus kele jata, right? And he 3 hai. So 3 waza 16 is waza 13. Alagi nahi hota? Ganita sodwa, he ji example dili hai, ti neat understand kara. Neat he vacha ani mag tumhi vegvegli udaharan tumchi try kara. Theek hai na? So this is the way you do subtraction of signed numbers. Ite parat mee chuki keleli ahe. Mee nantar tyala correct karin. This should be signed number. Presentation record karta mee karto ahe. Alright. Okay. Now let's take a look at binary multiplication of unsigned numbers. Unsigned numbers. Let me use the highlighter. We're talking about unsigned numbers. Same way we do decimal. Okay, how? Here, rules for bit multiplication. 0 multiplied by 0 is 0. 0 multiplied by 1 is 0. 1 multiplied by 0 is 0. And 1 multiplied by 1 is 1. Anything multiplied by 0 is 0, right? Okay. So, this is the way you multiply two bits. Okay. Now, this is the example. Product of two n-bit numbers will require up to 2 n bits to accommodate the result. So, if you are doing a 2 bit multiplied by 2 bits, you need 4 bits. Output has to be 4 bits, so your computer has to provide 4 bit one. Okay, okay. Now, plus 5. This is unsigned number, so there is no most significant bit, signed bit. Okay, plus 5 is 101, plus 6 110. Same way upon multiplication karto tasa. Adhiya paila 0 ketla, and tya 0 ne ya multiplicand la multiply kelo. So 101 into 0 is 0. Tachananta second position. 1 multiplied by 101 is 101. But look at it, me shift kela tela. Ya 1 chi jite position hai, tithun yala chalu karayacha. 101 आपण मल्टीप्लिकेशन मध्ये तसंच करतो की त्याच्यानंतर या 1 ने पुन्हा 1011 ला मल्टीप्लाय केलं दैट इज रिटन हियर. नाउ यू डू अ नॉर्मल एबिट एडिशन. 0 0 प्लस 1 इज 1, 0 प्लस 0 प्लस 1 इज 1, 1 प्लस 0 इज 1 1 1 1 1 1 0 व्हिच इज 30. 6 5 जा 30. हे किती बिट्स आहेत? 3 2 5 बिट्स आहेत. सो 2 रे 4 2 दुणे 4 दुणे 8 दुणे 16 दोने चार दोने आठ, सोलह आणि आठ, चौवीस, चौवीस आणि चार, अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि टू रेस टू वन, टू अठ्ठावीस अधिक दोन तीस. सो 11110 इज प्लस 30. व्हेरी सिंपल स्ट्रेट फॉरवर्ड मल्टीप्लिकेशन. ओके, नाउ देर इज अ सर्कस. इफ इट इज अ साइन नंबर, इट्स अ डिफरंट बॉल गेम. ऑलराइट, सो हाउ साइन नंबर्स मल्टीप्लिकेशन इज डन? इट्स लाइक दिस. If one of the numbers, say multiplicand or multiplier, is negative, then the rules of multiplication by this method are as follows. If both numbers are positive, this is straightforward. But if even if one number is negative, then the multiplication is done like this. Write the 2's complement of both multiplicand and multiplier. It may type in mistake ke liye. Subtrahend and minuend ke liye. Sorry. Multiplicand and multiplier. Tya doganche 2's complement ghyayche. Multiply the numbers using the binary multiplication rules. Leading bits of both the numbers are made one or leading bits both the numbers are made one or zero depending upon multiplication. ठीक है, काय त्याचा अर्थ सांगतो. त्याला padding करावा लागतो आणि ते padding जे करता तुम्ही ते ज्याने तुम्ही multiply केलेले त्या bit ने padding करायचं. Sign extension मगाशी आपण बघितलं होतं, तर त्याचं sign extension करायचं. Actual example मध्ये दाखवतो. All partial products are added using binary addition rule to get final result. So all the partial products are to be sign shifted. What does that mean? Let's take a look. For example, plus minus 5 into plus 3. दोघांचा 2's complement काढला. Minus 5 चा 2's complement is 1011 आणि plus 3 चा 2's complement is 0011. Same way
या 1 ने 1011 ला मल्टीप्लाय केलं तर आला 1011, बट दिस इज अ 4 बिट वर्ड, सो 4 बिट्सचं साइन शिफ्टिंग करायचं किंवा साइन एक्सटेंशन करायचं. सो नाउ सिन्स वी आर मल्टीप्लाइंग बाय 1, रिमेनिंग 4 बिट्स टू मेक इट 8 बिट वर्ड, वी एडेड 4 वन्स बिकॉज यू हॅड मल्टीप्लाइड बाय 1. त्याच्यानंतर दुसऱ्या 1 ने मल्टीप्लाय केलं की परत 1001 विथ शिफ्टेड पोझिशन, अँड देन ओनली 3 बिट्स आर रिमेनिंग ऑन द लेफ्ट, सो यू ऍड 3 वन्स. देन यू डू मल्टिप्लिकेशन विथ 0, 0 मल्टीप्लाइड बाय दिस 4 बिट्स, 4 झिरो, 1 2 3 4, बट नाऊ ओनली 2 बिट्स आर रिमेनिंग ऑन द लेफ्ट, सो डू पॅडिंग ऑफ 0 बिकॉज यू मल्टीप्लाइड विथ 0. देन लास्ट 0, 0 मल्टीप्लाइड बाय 1011 इज 4 झिरोज, only one bit is left on the left, so add 0. So all these red are padding with the multiplier bit, very simple. Ani mag tumhi tyala add kara, it is 111001, normal binary bit addition kara, so -5 + 3 = -15, so 1111001 manje kay. तुम्हाला सांगितलं होतं स्ट्रिप करा सगळे वन्स, तर इथून हे सगळे तिन्ही वन्स स्ट्रिप केले की 1 2 3 4 5 हा 5 बिट वर्ड झाला. 5 बिट वर्ड झाला म्हणजे 2 raised to 4, 2 * 4 * 8 * 16 इज युअर मॅक्झिमम नंबर 2's कॉम्प्लिमेंट मध्ये, आणि मॅग्निट्यूड बिट 001 विच इज 1 1 - 16 - 50, आलं ना -5 + 3, सो पॅडिंग इज इम्पॉर्टंट. Second method, multiplicand plus 3 and multiplier minus 5. In this sign of multiplicand and multiplier is extended instead of partial product. इथे काय केलं आपण, partial product ला extend केलं, sign shifting केलं. Okay, so extension केलं, 32 bit word मध्ये convert करतो आपण 16 to 32, त्याला extension म्हणतात. Okay, so याला पण आपण extend केलं, 4 bit ला 8 bit केलं. इथे इन्स्टेड ऑफ पार्शल ला एक्सटेंड करायच्या ऐवजी बोथ मल्टीप्लायर मल्टीप्लिकंट अँड मल्टीप्लायर आर बिफोर मल्टीप्लिकेशन आर एक्सटेंडेड. हाऊ? ह्याच्यामध्ये लेफ्ट मोस्ट बिट इज 0, सो 0 ने पॅडिंग केलं, ह्याच्यात लेफ्ट मोस्ट बिट इज 1 म्हणून इथे 1 ने केलं, ठीक आहे. आता सेम मल्टिप्लिकेशन 1 * ऑल दिस इज ऑल दिस 01 मग शिफ्टेड, मग 1 ने शिफ्ट करून 1 मल्टीप्लाय बाय मल्टिप्लिकंट, मग 0 मल्टीप्लाय बाय मल्टिप्लिकंट, शिफ्ट करत करत गेलं, यू गॉट 1 0 1 1 1 1 1 1 0 0 0 1, समजलं का. सो टेक LSB 8 बिट्स, दॅट इज 1 1 1 0 0 0, सो दिस इज द आन्सर. एनिवे करून बघा, सो दिस इज युअर मल्टिप्लिकेशन. ओके, देर इज वन मोर मेथड, इफ बोथ द नंबर्स आर निगेटिव्ह, -5 * -3, देन देर इज नो सायम एक्सटेन्शन, यू टेक ओनली 4 बिट्स आफ्टर यू मल्टिप्लाय. इथे 1 ने 1011 ला मल्टिप्लाय केलं, 1011 लिहिला, 0 ने मल्टिप्लाय केलं, त्यातले फक्त 3 बिट्स घेतल्या पहिल्या आणि 4th बिट इग्नोर केली. इथे 1 ने 1011 ला मल्टिप्लाय केलं, फक्त 11 ठेवला, शेवटच्या 2 बिट्स 10 ला डिस्कार्ड केला. त्याच्यानंतर 1 ने 1011 ला मल्टिप्लाय केलं, फक्त 1 ठेवला, 1 * 1 = 1 ठेवला, बाकी सगळं काढून टाकलं, आणि मग त्याचं नॉर्मल ऍडिशन केलं, इट बिकम्स 1111 1111 = 15, पॉझिटिव्ह 15, राईट, अनसाइन नंबर. 2 * 4 * 8, 8 * 2 = 2, विच इज 4, 12, 12 + 1 2 3 4, ओके, सो 2 * 4 * 8 8 + 4 = 12, 12 + 2 = 14 14 + 1 = 15, सो आन्सर इज 15. ऑर इफ सिन्स बोथ आर नेगेटिव्ह नंबर्स, तुम्ही पॉझिटिव्ह नंबर करून त्याचं मल्टिप्लिकेशन करा. -into - is positive. And positive into positive is positive, right? So there is another way, you can convert it into a positive number and then do like unsigned number.
both ways are okay. So this is the way you do multiplication. Right? Okay. No leading bits, no sign bits, since both are negative. Here minus 10 into minus 3. Magashi ek example kela hota na. Both are negative. So no extension. Keep ignoring the leftmost bits depending upon the position. 1 ne 101101010110 0 ne multiply kele 010 kadun takla. 1 ne 101110 multiply kele फक्त राइट थ्री डिजिट्स ठेवल्या 1 आणि 0 ला डिस्कार्ड केला. कीप डिस्कार्डिंग. सो 111110 विच इज 30. अनदर एक्झाम्पल, हाउ डू यू डू बायनरी डिव्हिजन? 124 डिवाइडेड बाय 2, सो बिट्स आर 111100, 2's कॉम्प्लिमेंट. सेम वे 011100 विच इज 111100, 124 टू द बेस 10 आणि 0010. सो नाउ 11100 डिवाइडेड बाय 10, एक्स्ट्रा 0 आहे तो काढून, एक्स्ट्रा 0s आहे ते काढून टाकले आणि फक्त स्ट्रिप ऑफ केली सगळी ती आणि फक्त 10 ठेवला. अँड नाउ यू हॅव डिवाइडेड 10 1s are 10, 1 कॅरी 1, 10 1s are 10, मायनस 10 कॅरी 1 1 1 1 1 1, ऑल दॅट. जास्त मी एक्झाम्पल वापरले नाहीये, हे छोटंसंच एक्झाम्पल वापरले. गुगल करा, यू विल फाइंड मेनी एक्झाम्पल्स. All right, so division is done. Now, important. In numbers, you don't use only integers, right? There are decimal numbers. So how does computer represent decimal numbers? So there are two methods for representing decimal numbers, fixed point and floating point representation for real numbers to store in memory. All right, so what is fixed point representation? Okay, here it is. This is called fixed point representation. Since the position of decimal points is fixed, after 6 positions from left, in such a, in this case, it is, this is 1, 2, 3, 4, 5, 6. So this is an 8-bit word, 9-bit word basically. The first bit is positive and then 6 bits are given and the 2 bits is decimal. So this is a fixed representation. So in this case, what happens is there are 2 bits. So this is your assumed decimal position. That means if you take this complete number, you will divide it by 100 because fixed position is this. So if this number is 41245624, 41245624 divided by 100 is 41246.24. So this is your assumed decimal position. So this is the way your fixed point representation. Okay. In such representation, largest positive number we can store is 69.99. And smallest positive number is 0000.01. Disadvantage of this is inadequate space. या पद्धतीने डेसिमल स्टोअर केल्याने तुम्हाला फक्त मॅग्निट्यूड साठी 6 बिट्स मिळतात आणि रिमेनिंग 2 बिट्स मध्ये डेसिमल पॉइंट साठी कंपल्सरी स्टोअर करावा लागतो. सो इफ युअर नंबर is 41245 67, you cannot store it because you have decimal part आणि तुमचा काय म्हणतात त्याला डेसिमलच्या आधीचा पार्ट त्याच्यामध्ये जास्त डिजिट आहे. सो हिअर इवन इफ यू हॅव 8 बिट्स अवेलेबल फॉर मॅग्निट्यूड, यू कॅनॉट युज ऑल 8 बिट्स, यू लॉस्ट अ डिजिट. सो the range of numbers that can be represented is restricted by number of digits or bits used before decimal. So that's the disadvantage. Okay, so this is your fixed point representation. Now floating point representation. In floating point representation, if it is 4, 5, 6, 7, 8. Okay. Now this is 8-bit
कंप्यूटर. सो आउट ऑफ 8 बिट 4 डिजिट्स इज कॉल्ड मैंटिसा, विच इज 4 नंबर्स. 2 डिजिट्स इज एक्सपोनेंट एंड 1 डिजिट ईच फॉर साइन ईदर ऑफ एक्सपोनेंट और मैंटिसा. सो इट इज डिवाइडेड इंटू मैंटिसा एंड एक्सपोनेंट एंड मैंटिसा इज डिवाइडेड इंटू 1 प्लस रिमेनिंग डिजिट्स, 1 for sign, remaining digits for magnitude. Exponent also 1 digit is reserved for sign, and remaining digits are used for a number. So here sign 4 digits, sign 2 digits. So this is a proper representation of a floating point representation. Okay. Now in floating point representation, a decimal point position can be anywhere. You can create. When I show you exact example, you will understand what I'm talking about. But normally, normalized decimal position is used. What is the meaning of normalized decimal position? In normalized decimal position, your decimal position is always leftmost digit of your number. It is always here. आता त्या पोझिशनचा काय अर्थ काय मी तुम्हाला टेबल दाखवीन जर समजे. सो दिस इज फ्लोटिंग पॉइंट रिप्रेझेंटेशन विच इज डिवाइडेड इंटू मॅन्टिसा अँड एक्सपोनंट, 1 sign फॉर मॅन्टिसा, 1 bit फॉर साइन ऑफ अ मॅन्टिसा, रिमेनिंग बिट्स आर मॅन्टिसा, देन अगेन 1 bit फॉर साइन ऑफ एक्सपोनंट आणि नंबर ऑफ रिमेनिंग बिट्स इज एक्सपोनंट साइज. इट ओव्हरकम्स द स्पेस प्रॉब्लेम अँड अकोमोडेट्स अ मच वाइडर रेंज ऑफ नंबर्स than fixed point. Here real number consists of 2 basic parts, mantissa and exponent, as I said. In this it is possible to float a decimal point within number towards left or right side. तुम्ही floating point कुठेही घेऊ शकता, 4 आणि 3 च्या मध्ये घेऊ शकता, 2 आणि 3 च्या मध्ये घेऊ शकता, कुठेही घेऊ शकता इथे तुम्ही floating point. हा तुमचा actual number आहे, ठीक आहे. What are disadvantages? Disadvantages of floating point representation is all the digits cannot be same problem as fixed point. All the digits cannot be used for number, since 2 digits are required by exponent and 2 digit and 2 bits are required for sign. Some specific rules are to be followed when arithmetic operations are performed. That is a disadvantage. But if you use normalized decimal position, you don't have to keep computer telling where is my decimal point. Every number is converted into floating point representation. So for computer it is easy. It will always assume that it is a floating point representation and deal with it. Okay, actual example of floating points. In computer, floating point number is always stored in normalized form. Number one, that is the first one. What is the normalized form? Well, I'll come back to it. So n is equal to plus or minus mantissa into base raised to exponent. म्हणजेच काय, बेस इज 10, देन मॅन्टिसा इंटू 10 raised to एक्सपोनंट. तुमचा एक्सपोनंट 1 असेल तर मॅन्टिसा इंटू 10 raised to 1, इफ एक्सपोनंट 2 असेल तर मॅन्टिसा इज मॅन्टिसा इंटू 10 raised to 2, इफ तुमचा एक्सपोनंट 3 असेल तर मॅन्टिसा इंटू 10 raised to 3. सो लुक एट इट. Now we want to represent 53436.256. हा नंबर आपल्याला फ्लोटिंग पॉइंट रिप्रेझेंटेशनने रिप्रेझेंट करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, 53436.256 × 10. सो माय मॅन्टिसा इज 53436.256 अँड आय हॅव मल्टिप्लाइड इट विथ 10. So 53436.256 × 10⁻¹ is 53436.256. Exponent is 1. Okay. If my decimal number is 53436.256 × 10⁻², then it is 53436.256. Oh, sorry, mantissa is 53436.256 and exponent is 2. So if you multiply it by 10 square, 100, then it is 53436. Ithe 10 ne multiply kelo
तुमचा डेसिमल एक डिजिट ने शिफ्ट झाला, सो 5343 6.2, इथे 5343 6.2, इट इज 5343 6.2, बट यू हॅव टू मल्टीप्लाय बाय 10 रेस टू 3. सो इफ युअर मँटिसा हॅज अ डिफरंट डेसिमल पोझिशन, देन यू हॅव यूज डिफरंट एक्सपोनंट्स टू अराइव ॲट दिस नंबर 5343 6.256. सो दिस मँटिसा मल्टीप्लाइड बाय 10 रेस टू 1, दिस मँटिसा मल्टीप्लाइड बाय 10 रेस टू 2, दिस मँटिसा मल्टीप्लाइड बाय 10 रेस टू 3, ऑल गिव्स यू सेम नंबर 5343 6. नाउ इंटरेस्टिंग, इफ युअर डेसिमल पॉइंट इज रिटन एज 0.5343 6256, इफ ऑल युअर नंबर इफ यू राइट इन दिस फॉर्मेट एंड यू राइट एक्सपोनंट, इट्स अ युनिवर मेथड फॉर ऑल. इथे यू हैव टू कीप चेंजिंग द एक्सपोनंट एंड इफ यू हैव चेंज द एक्सपोनंट द पोजिशन ऑफ डेसिमल पॉइंट इज चेंजिंग एवरीवेयर. हाउ विल यू कीप टेलिंग वेर इज माई डेसिमल पॉइंट एंड देन एक्सपोनंट, देन ऑल द एफर्ट्स आर यूजलेस, राइट? सो इंस्टेड ऑफ दैट व्हाट कंप्यूटर सेज इज, कम ऑन, डू वन थिंग, यू राइट ऑल युअर नंबर्स इन नॉर्मलाइज फॉर्म, दैट इज ऑल द नंबर्स हैव टू बी लेस देन वन, दैट इज द लेफ्ट मोस्ट डिजिट जे आहे त्याच्या आधी डॉट ला. सो डॉट 5343 6256, राइट इट एज अ मँटिसा. And then because you want 5343 6, you write your exponent as 5. So you keep changing your exponent, but don't change your decimal position. So that is your normalized form of a representation. Not these representations are not normalized. This is normalized. Kutlai number ala ki tyachya adi dot lava ani relative exponent laya. मला जर 534.36 पाहिजे असेल तर मी एक्सपोनंट 3 देईल, पण नंबर हा असाच येईल. माझा जर नंबर 534.36 हवा असेल तर मी एक्सपोनंट 5 लिहीन, पण इन दॅट केस ऑल्सो आय विल राईट नंबर एज डॉट 5343 6256. सो फॉर ऑल काइंड ऑफ डेसिमल नंबर्स आय विल राईट स्टँडर्डाइज फॉर्म विच इज 0.5343 6256, अँड ओनली एक्सपोनंट विल चेंज. Not that I will change my exponent also and my mantissa also. So mantissa remains same for all the numbers, but depending upon where you want decimal, you will only change the exponent. So that is normalized. So if you want to define normalized form, what does it say? In decimal number system, which is base 10, it is normalized if 0.1, that is 1 upon 10, base is 10, na? So 1 upon 10. Less than or equal to modulus of mantissa less than 1. That means mantissa lies the modulus, manje the mod of a number, positive value of that mantissa is between 0.1 and 1. If it is a binary system, then 1 upon 2 is 0.5. So in case of binary number, the number has to be between 0.5 and 1. Then it is called, you have represented your decimal number in normalized form. So in general, a floating point representation is called normalized if mantissa range is 1 by base less than or equal to mod of mantissa less than 1. So this is the way normalized or uniformly decimal points are stored using floating point number method. All right, or form. Okay. Because of all this jugglery of decimal numbers, and computer has fixed width, how many bits you can use, always errors occur in decimal numbers, floating, especially not just floating point numbers, even integers, right? So a computer has finite word length, hence fixed number of digits are stored and used during computation. This introduces machine-dependent error in storing an exact decimal number in its converted form. Also, error is introduced when the result in the machine form is again converted to decimal form understandable to the users. So, yeah, so conversion, multiplication, processing, depending upon digits, you keep losing the digits. And then error occurs depending upon what you have done. So, what are the types of errors in this floating point or decimal numbers? Absolute, relative, and percentage error.
These are the three types of errors, the first three types of errors. For numbers close to one, absolute error and relative error are nearly equal. Every arithmetic operation gives rise to some error which decay or grow in subsequent calculations. Sometimes it may grow large. But if the error, what is error? Error is different between the true value and approximate value. आता एक एक्झाम्पल देतो 1 2 3 पॉईंट 5 5 5 म्हणून तुम्ही म्हणालात नाही माझ्याकडे जागा कमी आहे मी फक्त डेसिमल मध्ये दोनच पॉईंट घेतो 1 2 3 पॉईंट 5 5 सो 1 2 3 पॉईंट 5 5 इज डिफरंट देन 1 2 3 पॉईंट 5 5 5 बट एरर इज मायनर सो इवन इफ यू चेंज दॅट इट मे नॉट क्रिएट सिग्निफिकंट एरर बट वॉट दिस स्टेटमेंट सेज इज डिपेंडिंग अपॉन वॉट इज डन द एरर्स value start increasing. The gap between true value and approximate value starts increasing. And then after certain limit, it's incorrect answer, depending upon what is your requirement. So that is what it is talking about. Sometimes it can be avoided by changing the calculation procedure, which avoids subtractions of nearly equal numbers or division by small numbers or discarded remaining digits of antisi and all that. But the point is, computer is not error-free in arithmetic operations of numbers. It can always create an error. Then there are inherent errors. What are inherent errors? Error arises due to finite representation of a number. आता जे मी तुम्हाला example दिलं 1 2 3 पॉईंट 5 5 5 माझ्याकडे जागा नाहीये मी शेवटचा digit count आहे. So that kind of an error is called inherent error. Because computer is limiting me from storing extra bit. Transaction error. It arises due to representation of finite number of terms of an infinite series. म्हणजे मला एखादी सिरीज लिहायची असेल तर माझ्याकडे लिमिटेशन आहे मी 10 नंबर लिहू शकतो त्या सेटमध्ये 11 नाही लिहू शकत. राऊंडिंग ऑफ. द नंबर्स आर राऊंड ऑफ राईट आपण राऊंडिंग ऑफ करतो 4.5 विल बिकम 4 और 4.4 विल बिकम 4 4.6 विल बिकम 5. राऊंडिंग ऑफ मध्ये द व्हॅल्यू चेंजेस but some places it is accepted and some places it is not accepted. So that is the reason in computer there is always rounding off, chopping off, provided it is accepted. So this is the way errors gets generated, right? So I think aplo he je number computer information representation or number and character representation he je aplo lecture hota he ithe samplela ahe. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर प्लीज फॉलो मी ऑन युट्यूब फेसबुक माझ्या पहिल्या पेजवर पण ह्या सगळ्या लिंक्स दिलेल्या आहेत आणि लाईक करता आलं तर लाईक करा. थँक्यू व्हेरी मच. बाय बाय.